सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की। आज आपल्याला सर्व जेवण झालेले सर्वांचे, त्यामुळे आवाज खूपच कमी का बरं? झोप लागली का? इतक्या लवकर तर तुम्ही झोपत नसाल, परंतु तुम्ही टी व्ही पाहत असाल, मोबाईल पाहत असाल, मग आवाज द्या थोडासा मोठा। सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की। म्हणजे आपणही जागं होतो आणि जे कोणी येणारे थांबलेले असतील त्यांना वाटतं कार्यक्रम सुरू झाला, जायला पाहिजे, है की नाही? आज या कोलते पिंपळगाव येथे या सत्संगाच्या माध्यमातून तुम्ही सर्व सद्भक्तांनी मला बोलवलं, परमार्ग सेवक माननीय काकासाहेब यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येण्याचा योग आला। त्यांनी आत्ताच पार्श्वभूमी सांगितली, त्यांचे आणि माझे संबंध कसे निर्माण झाले। यूट्यूबच्या माध्यमातून सत्संग चालतात ते त्यांनी ऐकले, मग संभाजीनगरला जाण्याचा योग आला, तिथं कार्यक्रम झाले। किरणदादांनी आत्ता सांगितलं की त्यांची तळमळ होती, की जे मला कळालं ते माझ्या आप्तांना, आप्तेष्टांना, गावकऱ्यांना कळावं या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं। आपल्या सर्वांच्या प्रेमापोटी, धर्माच्या प्रेमापोटी, धर्माभिमान घेऊन आज आपल्या कार्यक्रमाला आलेले परमपूजनीय परममहंत श्री केशवराव दादाजी महानुभाव यांचंही आपण खूप खूप स्वागत करू टाळ्या वाजून। त्याचप्रमाणे नाशिक निवासी परमपूजनीय परममहंत श्री भूषणमुनी महानुभाव यांचंही टाळ्या वाजून आपण स्वागत करू। परत परमपूजनीय परममहंत श्री तांदूळवाडीचे विजराजदादा महानुभाव यांचे आपण टाळ्या वाजून स्वागत करू। हे तिघही साधू संत या कार्यक्रमाला आपल्याला शुभचिंतन, शुभ आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहात, आणि या गावातील सर्व सद्भक्त भक्तमंडळी माझ्याबरोबर आलेले नाशिकवरून फक्त आणि फक्त सेवेचा भाव, काहीतरी भेटावं, धर्माच्या अनुषंगाने संगत घडावी, सत्संग घडावा या उद्देशाने आलेले परमार्ग सेवक किरणदादा बडांगे, परमार्ग सेवक अनिलदादा निखाडे व आपण सर्वच। या गावाची पार्श्वभूमी काकांनी मला बऱ्याच वेळा सांगितली। मागच्याच वेळेस आपला कार्यक्रम ठरला होता, परंतु काही कारणास्तव कामाच्या शेतकऱ्यांच्या अडचणीमुळं हा पुढं ढकलला, परंतु यायच्या वेळेस योग येत असतो। आपला प्रयत्न, तुमची तळमळ, इच्छा आणि प्रयत्न यातून आज हा योग आलेला आहे। अनेक वर्षापासून आपण उपदेशी आहात, कोणी 10 वर्ष झाले, कोणी 15 वर्ष झाले, कोणी 20 वर्ष झाले। उपदेश घेतलेला आहे, गावात एकत्र येऊन मंदिर बांधलं आणि मंदिर बांधल्यानंतर आपण आपली धार्मिकता करत आहोत। परंतु काकांनी मला सांगितलं की मंदिर तर बांधलं, परंतु कार्यक्रम एकही झाला नाही। कधीतरी उद्घाटनाला कोणीतरी साधू संत येऊन गेले असतील, परंतु कार्यक्रम झाले नाही। मला आश्चर्य वाटतं की मंदिर बांधलं कशासाठी, कारण मंदिरात आपण देवपूजा ठेवतो, आपल्या घरातही देवपूजा असते, सकाळ संध्याकाळ आपण तिथेही देवपूजा करतो, एक संस्कार असतो आपला। परमेश्वर कृपेने आपल्याला साधू संतांच्या शुभचिंतनाने मार्गदर्शन जे आपल्याला भेटलं ते आपण करत आलो, परंतु मंदिर याचं करण्याचं, उभारण्याचा एक उद्देश असतो की तिथं सार्वजनिक कार्यक्रम करता यावेत, सत्संग करता यावेत। त्या मार्गदर्शनातून, त्या सत्संगातून आपल्या नवीन पिढीला काही मार्गदर्शन भेटावं, आपल्या उपदेशी बांधवांना काही दिशा भेटावी। परंतु मंदिर बांधल्यानंतर कार्यक्रम न करणं हे मात्र थोडंसं आश्चर्यजनक आहे। परंतु आजपासून कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे, दरवर्षी तुम्ही कार्यक्रम घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो, कारण कोणतीही गोष्ट एकदा करून होत नसते, त्याला सातत्यपूर्ण ते करावं लागतं, अन्यथा त्याला गंज चढण्याला वेळ लागत नाही। एखादी वस्तू आहे, तुम्ही आडगळीला टाकून द्या, त्याला गंज लागेल। दूध आहे, पातेल्या भरून बाजूला ठेवून द्या, त्याची घुसळण मिसळण करू नका, ते खराब होईल। तसंच आपली बुद्धी आहे, आपलं जीवन आहे, त्याला सतत सतत सांगावं लागतं, सातत्यपूर्ण त्याच्यावरती ऊर्ध्वगतीचा प्रयत्न करावा लागतो। समाजामध्ये आपण
बघत असताना अनेक लोकांशी आपला समाजात संबंध येतो, आपले नातेवाईक असतात, ओळखीचे असतात, मित्रमंडळी असतात, गावातले अनेक लोक असतात. आज आता गावामध्ये तुमची लोकसंख्या बरीच असेल, परंतु त्या लोकसंख्येच्या मानाने आपल्या मंदिरामध्ये किती लोक आहे, बरं उपदेशी किती लोक आहे, त्या उपदेशी लोकांमधले येणारे किती आहे आणि घरा बसणारे किती आहे, याचं कारण काय? बरं आता तुम्ही तर असं काही केलेलं नाही, फक्त उपदेशी लोकांनाच आमंत्रण दिलं, उपदेशी लोकांसाठीच कार्यक्रम ठेवलेला, असं काही नाही. मंदिर सर्वांसाठी असतं, कोणी इथं येऊन बसू शकतं, ऐकू शकतं. परंतु मनुष्य विचार करत नाही आपण का आणि कशासाठी, त्याचं कारण शोधत नाही. आत्ताच किरणदादांनी सांगितलं थोडीशी माहिती की दृष्टपर भक्ती करण्याकडे आपला ओढा असतो, आपल्याला जे लागतं लगेच त्याच्यासाठी आपला प्रयत्न असतो, आपल्याला पैसा लागतो, पैशासाठी आपली किती धडपड असते, मग शेती आहे, नोकरी आहे, व्यवसाय आहे, काहीतरी आपण धडपड करत असतो. अगदी वयाच्या किती वर्षापर्यंत करायचं आपण ठरलेलं नसतं, जिथपर्यंत होतंय तिथपर्यंत आपण करत राहतो. का तर त्याचा आपल्याला लगेच फायदा दिसतो, शेती केली, शेतीतून माल काढला, विकला, पैसा लगेच भेटला. कोणती गोष्ट आपल्याला लगेच जर देत असेल आणि समोर जर आपल्याला अनुभवता येत असेल, त्याचा उपभोग घेता येत असेल, त्याच्यासाठी आपली धडपड मात्र सातत्यपूर्ण असते, त्याला वयाची आठ नसते. शेतकऱ्यांना तर 10 वर्षाच्या मुलाची बी कमतरता असते, त्यालासुद्धा आपण काम सांगतो, त्याच्याकडूनसुद्धा काम करून घेतो. अत्यंत वय झालेला मनुष्यसुद्धा काही ना काही काम करत असतो, गाईला चारा टाकतील, पाणी भरतील, नाही तर घर तरी सांभाळतील, बिगर कामाचं कोणीच राहत नाही. परंतु हे लगेच समोर दिसतंय म्हणून आपण करतो आहे, म्हणून आपल्याला न दिसणारी गोष्ट कोणती आहे? समाजात राहत असताना आपण जेव्हा विचार करतो, आजूबाजूला बघतो, प्रत्येकजण भक्ती करतो आहे, धार्मिकता करतो आहे, असा कोणी माणूस नाही आहे. मग तो कोणत्याही संप्रदायाचा असेल, कोणत्याही धर्माचा असेल, त्याच्यावरती संस्कार असतात, एक भीती असते, लोक करतात किंवा परंपरेने तो धार्मिकता मात्र करतच असतो. आणि ही धार्मिकता करत असताना अनेक संप्रदाय आहे, अनेक धर्म आहे, अनेक विचार आहे जगामध्ये, अनेक संप्रदाय, अनेक विचार, अनेक धर्म धार्मिकता करत असताना आपण जेव्हा बघतो तेव्हा मात्र त्याचं कारण त्यांना माहीत नसतं. करायची म्हणून करणारे अनेक आहे, संस्कार आहे, भीती आहे म्हणून करणारे भरपूर आहे. या समाजामध्ये बुद्धिवादी लोक भरपूर आहे, अभ्यास करणारे लोक भरपूर आहे, शिक्षक आहे, इंजिनियर आहे, तेही वाचन करतात, अभ्यास करतात, वेद वाचतात, कुराण वाचतात, पुराणं वाचतात, इतर संप्रदायाचं जे साहित्य आहे ते पण वाचतात, अभ्यास करून धर्म समजून घेण्याचा प्रयत्न करत असतात, गीता वाचतात, भगवद्गीता वाचूनसुद्धा ज्यांना जे कळत नाही, जे समजत नाही, सर्व पुस्तकं वाचून, सर्व संप्रदायाचे उपनिषद, वेद किंवा अनेक साहित्य वाचून जे त्यांना कळत नाही, जे त्यांना समजत नाही, त्यांचा भ्रम झालेला आहे, नेमकं करायचं काय त्यांना दिशा भेटत नाही, त्यांच्या लक्षात येत नाही, ते मात्र तुम्हाला काही न करता मिळालेलं आहे म्हणून त्याची किंमत तुमच्या लक्षात आलेली नाही. तुम्ही काही खूप अभ्यास नाही केलेला आहे, तुम्ही खूप काही पुस्तकं नाही वाचलेले, तुम्ही काही गीता नाही वाचली, सूत्रपाठ नाही वाचला, लीळाचरित्र नाही वाचलं, वेद नाही वाचले, उपनिषद नाही वाचले, ज्ञानेश्वरी नाही वाचली, नाही वाचलेली एखादा व्यक्ती असेल की ज्यांनी वाचन केलेलं असेल, अभ्यास करत असेल, काहीतरी उत्सुकता म्हणून बघत असेल, पण तरीही तुम्हाला जे कळतं ते ज्यांनी अभ्यास केला त्यांना कळालेलं नाही, लक्षात घ्या. परंतु तुम्हाला ते आपोआप भेटलेलं आहे म्हणून त्याची किंमत नाही आहे. आपोआप का भेटलं, कसं भेटलं, ती परमेश्वराची कृपा आहे. मला आत्ताच रस्त्याने येत असताना किरणदादांनी सहजच प्रश्न केला की पूजनीय माईम भट होते, 18 पुराण, वेद शास्त्र, भास्कर शास्त्र, सर्व ज्ञान तर त्यांना होतं, संस्कृत पंडित होते, संस्कृत पंडित असताना भगवद्गीता तर काही वाचली नसेल का त्यांनी, त्यांनी अभ्यास केला नसेल का? परंतु तरीही त्यांना जे समजायला पाहिजे ते समजण्यासाठी परमेश्वराचीच भेट झाल्यानंतरच का समजलं, परमेश्वराने बोध दिल्यानंतरच का समजलं, याचा जेव्हा आपण विचार करू, याचं जेव्हा चिंतन करू, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की जे तुम्हाला भेटलं आहे ती सर्वात मोठी परमेश्वराची कृपा आहे.
कळत न कळत तुमच्याकडून एखादी आयुतुक बुद्धभजन घडलेलं आहे, एखादी क्रिया घडलेली आहे, तो संस्कार तुमचा आहे आणि त्या संस्कारापोटी कळत न कळत तुमचा उद्देश नाही, तुम्हाला इच्छा नाही, तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला ज्ञान नाही, करायचं म्हणून करायचं, द्यायचं म्हणून द्यायचं, दिलं म्हणून दिलं, परंतु ते सुद्धा परमेश्वराने स्वीकारलं कारण त्याच्या पाठीमागचा कोणता हेतू आणि भाव तुमचा त्यावेळेस नव्हता आणि ते परमेश्वराने स्वीकारलं म्हणून तुम्हाला बोध भेटला आणि त्या बोधामुळं तुम्हाला जीव देवता प्रपंच आणि परमेश्वर या चार पदार्थाचं जसं आहे तसं ज्ञान कळालं, समजलं, बोध झाला। हा बोध इतका सोपा नाही आहे, हा बोध कोणालाही भेटू शकत नाही आहे। आता तुम्ही तुमचा मित्र असेल, तुमचा नातेवाईक असेल जो थोडासा सुशिक्षित आहे परंतु अन्य आहे, त्या व्यक्तीला उद्या परवा कधी माझ्याकडे घेऊन या, मी त्याला समजावतो आणि समजावल्यानंतर तो लगेच उपदेशी होईल याची अजिबात गॅरंटी नाही, कारण याच्या अगोदर तुम्ही किती वेळा तरी त्याला प्रयत्न केलेला आहे, गप्पा मारता मारता सांगितलेलं आहे आमच्या देवाचं व्हा उपदेश घ्या तुमचं भलं होईल, हेच आपण सांगत असतो। बाकीचं तत्त्वज्ञान आपण आपल्यालाच माहिती नाही, त्यामुळं आपल्याला मांडता येत नाही, आपल्याला सांगता येत नाही, म्हणून आपण सांगितलेलं नाही आहे, पण तरी तो इकडं आलेला नाही आहे। एक प्रेमापोटी म्हणा, एक संस्कारापोटी म्हणा, तो मंदिरात येतही असेल, दर्शन घेतही असेल, परंतु त्याला बोध झाला नाही। जो तुम्हाला झाला, जे तुम्हाला समजलं, जे तुम्हाला कळालं, ते त्याला झालं नाही। आणि असे अनेक लोक आहे समाजामध्ये, जीव अनंत आहे, अशा अनेक लोकांनी अनेक प्रयत्न करून अनेक भक्ती करून सुद्धा जे कळत नाही ते तुम्हाला कळालं आहे आणि ते फक्त आणि फक्त परमेश्वराने दिलेल्या बोधामुळं। आणि तो बोध म्हणजे उपदेश घेणं, तो बोध म्हणजे धार्मिकता करणं, तो बोध म्हणजे परमेश्वराला अनन्य भावे शरण जाणं। आता परमेश्वर समाजला कळाला म्हणून आपण अनन्य भावे शरण जातोय आणि त्या परमेश्वराला अनन्य भावे शरण जात असताना एवढं सहजासहजी ही प्रक्रिया झाली आहे का? आपण घरामध्ये आपल्या भगिनी आहे भाजी करतात किंवा आपण शेती करतो, सहजासहजी कोणतीच गोष्ट होत नाही शेतीतून। आता तुमच्याकडं मी येताना बघितलं मकाचं जास्त पीक आहे, मक्याचं पीक करत असताना मक्याचं फळ काढत असताना पीक काढत असताना काही लगेच आपोपते झालं आहे का? त्याच्यावर प्रोसेस करावं लागली तुम्हाला, पाऊस पडला त्याच्यानंतर पेरणी केली, पेरणी करून मग त्याचं काय असेल ते तणनाशक मारलं असेल, काही निंदणी खुरपणी काहीतरी केलं असेल, त्याच्यावरती मशागत केली असेल, त्याला खत टाकलं असेल, तेव्हा त्याचं आता पीक आलेलं आहे। त्यालासुद्धा वेळ लागलाय, मग 2 महिने 4 महिने 5 महिने प्रत्येक पिकाचं एक अवधी असतो, त्याप्रमाणे त्याला ते फळ तुम्हाला घेता आलेलं आहे। त्याच्या पाठीमागे त्यांना भरपूर तुमचा प्रयत्न सातत्यपूर्ण करावा लागला। ते फळ आता मार्केटमध्ये नेल्यानंतर 2 पैसे भेटणार, त्याच्यावर तुमचं घर चालणार आहे। तशी तुम्हाला बोध भेटला, तुम्हाला देव कळाला, तुम्हाला देव समजला, तुम्ही अनन्य भावे परमेश्वराला शरण आले, तुम्हाला नाम भेटला, ते काय आपोआप झालं असेल काय? गेले आणि लगेच भेटले असं कधी होत नसतं। याच्या पाठीमागं आपल्या अनंत सृष्ट्या गेलेल्या आहे, हा संस्कार आहे, या संस्कारामुळं प्रत्येक मनुष्य काहीतरी करतो धडपड आणि त्या धडपडामुळं मग ते भीतीपोटी करो, लोकांच्या सांगण्यानुसार करो, मॉब सायकॉलॉजी असो, परंपरा असो, काही ना तरी कशातरी माध्यमातून कशातरी भावनेनी कोणत्या तरी हेतूने तो करत आला, परंतु हे करत असताना आपल्या हे संस्कारापोटी जे आपण अन्नदान करत होतो, जे आपण क्रिया करत होतो, जे आपण धार्मिकता करत होतो, त्याचा मूळ हेतू आपल्याला माहीत नसल्यामुळं एक सृष्टी आपली अशीच गेली। दुसऱ्या सृष्टीमध्ये हाच संस्कार आपला पूर्ण उदयास आला आणि त्यानंतर आपलं विद्यावंताच्या ठिकाणी अन्नदान घडलं, ती सृष्टी अशीच गेली। तिसऱ्या सृष्टीमध्ये एखाद्या देवतेच्या विग्रहाच्या ठिकाणी आपलं अन्नदान घडलं, ती सृष्टी तशीच गेली। असा अधिकार वाढत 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 जाऊन चौथ्या सृष्टीमध्ये आयुतुक बुद्धभजन परमेश्वराने स्वीकारलं आणि म्हणून आपल्याला बोध झाला। अनंत सृष्ट्या गेल्या असं आपण म्हणत राहतो, अनंत सृष्ट्या नुसत्या जात नाही आहे, अनंत सृष्ट्याबरोबर अनंत जन्म पण आपण गेले आपले गेलेले आणि त्यावेळेस आपल्याला भेटलेलं आहे काय? परमेश्वराचा बोध असलेला जीवन, बोध असलेलं जीवन। आणि हे बोध असलेलं जीवन आपल्याला जे भेटलं आहे ते सहजासहजी नाही भेटलं, परमेश्वराला कृपा उपजली की माझ्याजवळचा आनंद मी कोणाला तरी द्यावा आणि ती आनंद देण्याच्या उद्देशाने परमेश्वराने शोधणी चालू केली। देवतेकडं बघितलं तर देवता नित्यबद्ध आहे,
जसं तुमच्या गावामध्ये तुम्ही काही मोलमजुरी करणारी माणसं कामावर आणतात, किंवा तुमच्या घरी महिन्याचे वर्षाचे काही माणसं पण असतात कामगार, त्यांच्याकडे एखादी वस्तू मागितली तर तो देऊ शकत नाही, कारण तो बंधनात आहे, त्याला तो अधिकार नाही आहे. त्यांनी त्याला सांगितलेल्या मालकांनी जे सांगितलं काम आहे त्याला इमाने इतबारे करणं एवढंच काम येतं. सकाळी जे मालकांनी सांगितलं दिवसभरात ते काम करायचं, दुसऱ्या दिवशी परत जे सांगितलं ते करत राहायचं, हे त्याचं रुटीन जीवन असतं. तसं देवतेचं ही सृष्टी चालवण्यासाठी परमेश्वराने सांगितलेलं काम, या शक्तीद्वारे सृष्टी चालवण्याचं काम ही देवता करत असते. म्हणून त्याच्या व्यतिरिक्त ना त्यांना काही देता येत ना काही त्यांना घेता येत. त्याच्यामुळं ह्या कायमच्या बंधनात असलेल्या देवता या परमेश्वराचे आनंद घेऊ शकत नाही. प्रपंचाकडे बघितलं, प्रपंच तर जड आहे, ही बॉटल आहे, याच्याचा काहीतरी उपयोग होत असतो, परंतु आपल्याला उपयोग करून घ्यावा लागेल. गाडी चालते पण ती चालवावं लागेल. वीट, माती, रेती, सिमेंट एकत्र आणलं म्हणजे आपो बिल्डिंग होत नाही, तिला कृतीला आणायला त्याच्यावर प्रक्रिया करावं लागेल. त्याला कोणत्याही प्रकारचं स्वतःचं स्वतंत्रता नाही, आधार नाही, त्याच्यामुळं ते जड आहे. राहिला जीव, जीव हा अनादि अविद्ययुक्त असल्यामुळं अनंत दोष त्याच्यामध्ये आहे. अनंत दोष जरी असले तर त्याच्यामध्ये असे काही गुण आहे का, त्या गुणाच्या माध्यमातून परमेश्वराने या जीवाला स्वतःचा आनंद देण्यासाठी निवड केलेली, म्हणजे थोडक्यात तुमची निवड परमेश्वराने केली आनंद देण्यासाठी. तो बोध देणं म्हणजे परमेश्वराने निवड करून तुम्हाला दिलेली वस्तू आहे, एवढी सोपी नाही आहे. आणि ती भेटल्यानंतर तुम्हाला कळायला लागलं आहे, काहीतरी समजायला लागलं आहे. मुलाला आपण शाळेत घालतो, शाळेत गेल्यानंतर त्याला अ आई येते, ए बी सी डी येते, 1 2 3 येतं, काहीतरी यायला सुरुवात होते. तसं बोध देणं म्हणजे परमेश्वराने आपल्याला या जीवनमुक्तीच्या शाळेमध्ये प्रवेश दिलेला आहे, आणि त्या प्रवेशामुळं आता आपल्याला कळायला लागलं जीव काय, देवता काय, प्रपंच काय, परमेश्वर काय, ही सृष्टी कोणी निर्माण केली, कशासाठी निर्माण केली, आपण यायच्या अगोदर होतो कुठं. परमेश्वराने ज्यावेळेस या जीवाची निवड केली त्यावेळेस हा निद्रिस्तावस्थेत मायेच्या तमात पडलेला होता, कोणत्याही प्रकारचं चेतनत्व नव्हतं, परंतु आनंद देण्यासाठी त्याला उठवावं लागेल, जागं करावं लागेल. आणि हे जागं केल्यानंतर, मायेकरवी त्याला या सृष्टीत आणल्यानंतर, त्या परमेश्वराने कोणत्याही प्रकारचं या जीवामध्ये सामर्थ्य नसताना सामर्थ्य दिलं. मायेने स्वतःचा अंश संलग्नाच्या माध्यमातून आपल्याला दिला. मी चैतन्य आहे असं म्हणून त्यांनी स्वतःची मळ दिलं. अनेक देवतेचे मळ, अनेक देवतेच्या पिंडस्ता घेत घेत आपण जन्माला आलो. पहिल्या सृष्टीमध्ये परमेश्वराने आपल्याला सर्वतत्वज्ञान सांगितलं, अधिकार नव्हता म्हणून आपण ती सृष्टी गेली. दुसऱ्या सृष्टीत परत तेच, तिसऱ्या सृष्टीत तेच, अशा तीन मूळ सृष्टी संपल्यानंतर आपण मानसिक कर्म केलं, वाचिक केलं, मग प्रारब्ध केलं, त्याच्यानंतर आपण प्रवाहसृष्टीत आलो. प्रवाहसृष्टीत आल्यानंतरसुद्धा परमेश्वराने आपल्याला हेच तत्त्वज्ञान सांगण्यासाठी, धर्म आणि अधर्म, देवता आणि परमेश्वर, जीव आणि प्रपंच यातला फरक सांगण्यासाठी स्वतः अवतार घेतला. अनंत ब्रह्मांडांचा नायक परमेश्वर, सर्व शक्तियुक्त असलेला परमेश्वर या जीवासाठी अवतरतो. नुसता अवतरलाच नाही तर वाडोवाडी फिरला, अधिकारी जीवाला निमित्त करून आपल्यापर्यंत तत्त्वज्ञान पोचवलं, आपल्यापर्यंत तो पोचला, परंतु आपण मात्र अजूनही त्यापर्यंत पोचलेलं नाही. म्हणून पुन्हा पुन्हा जन्मवृत्तीचा जो फेरा आहे हा आपला कंटिन्यू चालू आहे. आपल्याला रोग लागलेला आहे. जन्माला आलेला मनुष्य मरतो, मेलेला मनुष्य जन्माला येतो. आपल्या हिंदू धर्माचं मूळ तत्व आहे पुनर्जन्म. जन्माला आलेला मनुष्य मरतो, मेलेला मनुष्य जन्माला येतो. जन्माला येऊन करतो काय? कर्म करतो. बरं, तुम्हीच संसार करताय काय? तुम्हीच कर्म करताय काय? असा जगातला कोण माणूस आहे का तो कर्म करत नाही, संसार करत नाही? अहो, हेच काय, माणसं तर करतात. जनावरांकडे बघा, कुत्र्यांकडे बघा, मांजराकडे बघा, मुंगीकडे बघा, ते सुद्धा संसार करताना तुम्हाला दिसतील, ते सुद्धा कर्म करताना तुम्हाला दिसतील. त्यातून कोणीही चुकत नाही, परंतु का आणि कशासाठी करायचं याची बुद्धीची जी ताकद आहे ती फक्त तुम्हाला दिलेली, मानव जन्मात दिलेली. आणि त्याची ताकद असतानाही आपण जर विचार नाही केला तर त्या जनावरातून आपल्यात काही फरक राहत नाही. तोही खातो पितो, मस्त मौज मजा करतो, भोगतो. आपणही खातो पितो, मस्त मौज मजा करतो, भोगतो, काय फरक काय राहिला? परमेश्वराने आपली निवड केलेली आहे, आणि ही निवड करून बोध देऊन आपल्याला हे सर्व समजवून सांगितलंय. हे समजून सांगण्याचा उद्देश परमेश्वराचा काय आहे की तुला जो रोग लागलेला आहे जन्ममृत्यूचा, कर्म जोडतो परत भोगायला नरकात जातो,
ते संपलं का परत जन्माला येतो, परत कर्म जोडतो, परत भोगायला जातो, यातून तुला आता निघायचं असेल तर तुला अनन्य भावे मला शरण यावं लागेल. आणि मी कोण आहे हे तर मी तुला अगोदरच बोधाद्वारे सांगितलेलं आहे. इथून माग आपण कधीच परमेश्वराला शरण गेलो नाही का? इथून पोट पाठीमागं आपल्याला कधीच बोध झाला नाही का? झाला. जीवन जन्मात जन्माला आलो, परमेश्वराने बोध दिला, परंतु तो सांडवला. त्याचं मुख्य कारण काय हे आपल्याला न समजल्यामुळं घेतलं, भोगलं, सोडलं, परत जन्माला आलो, परत नरकात गेलो, परत जन्माला, हे सारं चालू आहे. शाळेत मुलाला घालताना आपण उद्देश काय ठेवतो? की हा सुशिक्षित झाला पाहिजे, हा शिकला पाहिजे, हा डिग्री घेतली पाहिजे, याला काहीतरी नोकरी लागली पाहिजे, हा मोठा ऑफिसर झाला पाहिजे, चार पैसे त्याला भेटले पाहिजे, याचं जीवन सुखी झालं पाहिजे. आणि हे जीवन सुखी करताना त्यांनी आम्हालाही सांभाळलं पाहिजे, हा सारा उद्देश असतो. परंतु शाळेत घालायचा उद्देशच नसेल तर तो पोरग शिकेल काय? तसं आपल्यालासुद्धा परमेश्वराने एक उद्देश ठेवून बोध दिलेला आहे. आणि तो उद्देश आहे जलमूर्तीच्या फेऱ्यातून निघायचा, परमेश्वराच्या प्राप्तीचा, परमेश्वराच्या प्राप्तीला जाण्याचा, परमेश्वराचा आनंद घेण्याचा. आणि हे परमेश्वराने सुंदरपणे वेगळ्या दृष्टांतातून आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून आपण उपदेश का घेतला, कशासाठी घेतला? इतक्या समाजामध्ये, इतक्या जन माणसांमध्ये, इतक्या संप्रदायामध्ये, इतक्या विचारामध्ये, इतक्या धर्मामध्ये जे मला कळालं ते यांना कळत नाही. मला का कळालं, कशामुळं कळालं, याचा आपण जर विचार केला नाही तर त्यांच्यातून आपल्यात काही फरक नाही. ते करतात आपणही करतो, ते धार्मिकता करा आपणही करतो, फरक काय? परंतु खूप मोठा फरक आहे जेव्हा तुम्ही अभ्यास कराल, तत्त्वज्ञान समजून घ्याल, जाणून घ्याल, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल का तुम्ही इथं आले म्हणजे लाखातले एक, हजारातले एक, एक सहस्रेशे, 999 गर्दी इकडं तिकडं दिसणार आहे. तुम्ही एक एक आलेले ना, हा एक एक 999 टाकून इथं आलेला आहे. हा बोध एकाला परमेश्वराने दिला, त्याच्या पाठीमागं त्यांनी 999 पाठीमागं सरकवलेलं आहे. एवढ्या मोठ्या स्पर्धेतून परमेश्वराने आपली निवड केलेली, आपल्याला बोध देऊन आपल्याला हे समजावलं, जाणीव करून दिलेली आहे. परंतु हे करत असताना सुद्धा ते आपण न समजून घेता इथून पाठीमागचे जसे सृष्टी आपल्या गेल्या तशीच आपली ही जाईल का काय याची भीती आपल्याला वाटत नाही का? तर आपल्याकडं अज्ञान आहे. अज्ञानाने जन सुखी होऊन असे परमेश्वर म्हणतात की जोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत आपल्याला मस्त वाटतं, सुख वाटतं. स्वप्नांचं महत्त्व कुठपर्यंत असतं? जोपर्यंत आपण झोपेत येतो तोपर्यंत. एकदा झोपेतून उठलं का त्या स्वप्नांना काही महत्त्व असतं का? काहीच नसतं. तसं आपण अज्ञानी आहोत म्हणून आपल्याला मस्त वाटतं. आपण अज्ञानी, आपण म्हणतो आम्ही उपदेश घेतला, धार्मिकता करतो, मंदिरात येतो, विडा ठेवतो, मला जे पाहिजे ते आजपर्यंत भेटत आलं, देवाने माझा कधी शब्दच टाळला नाही, मी जे जे मागितलं ते मला भेटत आलं. परंतु हे देण्यासाठी परमेश्वराने बोध दिला का याच्या व्यतिरिक्त काही आपल्याला घेण्यासाठी परमेश्वराने बोध दिला याचा मात्र आपण विचारच करत नाही. का तर आपण हरकून गेलेलो आहे. या समाजाच्या मार्केटमध्ये, या समाजाच्या बाजारामध्ये आपल्याला नेमकं काय घ्यायचं आहे हे आपल्याला न कळल्यामुळं आपल्याला हे घ्यावं का ते घ्यावं का ते घ्यावं यातूनच आपलं आयुष्य निघून जातं. परमेश्वराने अनेक दृष्टांतातून आपल्याला का समजावलंय का आपल्याला लक्षात आलं पाहिजे. ही जाणीव करून परमेश्वराने देण्यासाठी अनेक दृष्टांत आपल्याला सांगितलेले. राडघडीचा दृष्टांत, जन्माला येतो, मरतो, जन्माला येतो, कर्म करतो, परत भोगायला जातो. पूर्वी इलेक्ट्रिक मोटरी नव्हत्या बघा, पाणी काढायला विहिरीतून मोटी असायच्या, त्याच्या अगोदर राडघडी असायची, जुने लोक त्यांना माहीत आहे. ती पोट खाली जायची, पाण्याने भरली का वरती यायची, रिकामी व्हायची, परत खाली जायची, परत भरायची, परत वरती यायची, रिकामी व्हायची. तसं आपण जन्माला येतो, कर्मानी भरतो, रिकामं व्हायला चतुर्विध नरकामध्ये जातो. 84 लाख येऊन सांगितलेली, कुत्रा, मांजर, डुक्कर, म्हैस, बैल, असे कितीतरी प्राणी आहे की जे आपण आज दररोजचे बघतोय, असे कितीतरी प्राणी की जे आपण बघितलेलेच नाही आहे, त्या योनीमध्ये आपण भोगायला जातो. ते भोग संपले का परत मानव जन्मात येतो, परत ते करतो, हे सारखं चालू आहे राडघड्याच्या दृष्टात. बरं, आपल्याला प्रत्येक वेळेस परमेश्वर जन्माला आणून प्रत्येक सृष्टीमध्ये आपल्याला बोध देतात, तत्त्वज्ञान सांगतात, स्वतः अवतार घेऊन येऊन आपल्याला समजावतात, आणि तरीही प्रत्येक वेळेस परमेश्वर का संधी देतात, कशासाठी संधी देतात? तर परमेश्वर ला आनंद देण्याची प्रवृत्ती निर्माण झालेली. हे आपलं दुःख जे नरकातलं ते परमेश्वराला बघवत नाही आहे, परंतु आपल्या नरकाची दुःख भीती किंवा आपल्या दुःखाची भीती आपल्याला नाही आहे. का तर आपल्याला माहीतच नाही आहे उद्या काय.
पाठीमागं काय, कुठून आलो हे आपल्याला काहीच कळत नाही. अनेक संप्रदायांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर ते फक्त चालू वर्तमान काळ सांगतात. त्यांना पाठीमागचा भूतकाळ माहीत नाही आहे, त्यांना भविष्यकाळ माहीत नाही आहे. कोणत्याही संप्रदायाचा अभ्यास करा, कोणत्याही धर्माचा अभ्यास करा, सृष्टी कधी निर्माण केली, हा जीव कुठं होता, आला कुठून, कसा आला, हा प्रवास त्याला भूतकाळ माहीतच नाही आहे. आणि आज जन्माला आल्यानंतर आज आपण कसं जमतोय जगतोय त्यावरती उद्या मी कुठं जाणार आहे, माझं टार्गेट काय, माझं ध्येय काय, माझी प्राप्ती काय, हे कोणत्याही धर्माला सांगता येत नाही. परंतु आपला धर्म भूतकाळ सांगतो, वर्तमान काळ सांगतो आणि भविष्यकाळ पण सांगतो. तुम्ही कुठून होते, कुठून आले, कसे आले, कशामुळे आणले, कोणत्या उद्देशाने आणले, कोणी आणले, हे सारा भूतकाळ तुमचा प्रवास परमेश्वराच्या तत्वज्ञानामध्ये आपल्याला ऐकायला भेटतो, पाहायला भेटतो. वर्तमान काळामध्ये कसं जगायचं, कसं राहायचं, कसं बसायचं, कसं खायचं, काय करायचं नेमकं, ही प्रत्येक गोष्ट आपल्याला परमेश्वराने सांगितलेली आहे. आणि कसं केल्यानंतर भविष्यकाळ तुमचा कसा राहणार आहे, तुम्ही नरकात जाणार आहे, स्थावर नरकात जाणार आहे, चलद्रूप नरकात जाणार आहे, परमेश्वराच्या प्राप्तीला जाणार आहे, का देवतेच्या विद्येला जाणार आहे, सुखफळात जाणार आहे, का दुःखफळात जाणार आहे, सारा भविष्यकाळ परमेश्वर सांगतो. असा एकमेव धर्म आहे आपला, का भूत, वर्तमान आणि भविष्य सांगणारा. परंतु इतकं कळूनही आपल्याला त्याची किंमत नसल्यामुळं आपला फक्त सकाळच्या संध्याकाळच्या देवपूजापुरता धर्म आपण सांभाळत असतो. कधीतरी स्थानं, कधीतरी क्रिया, साधू संत आले का त्यांची पूजा, बा संपला धर्म आपला. धर्म इतका छोटा असू शकतो का? परमेश्वराचा धर्म आहे, तो परमेश्वरा इतकाच मोठा आहे याचा आपण विचारही करत नाही, कारण बुद्धीला आपण कधी ताणच दिलेला नाही. का? तर आपण घेण्याचा जो उद्देश आहे धर्माचा, आपल्याला ह्या सांसारिक सुखाचा उद्देश, आपला हेतू काय, भौतिक सुख, त्यामुळं त्याच्या पलीकडं आपण काही पाहतच नाही. त्याच्या पलीकडं दाखवण्यासाठी, त्याच्या पलीकडं पाहण्यासाठी, त्याच्या पलीकडचं प्राप्तीसाठी परमेश्वराने आपल्याला बोध दिलेला आहे. त्यासाठी परमेश्वराने सृष्टी निर्माण केलेली, त्यासाठी आपण स्वतः अवतार घेऊन वाडोवाडी फिरून अधिकारी जीवाला निमित्त करून आपल्यापर्यंत हे तत्वज्ञान पोहोचवलेलं आहे. हे आपल्या लक्षातच येत नाही का, आणि कशासाठी, हा प्रश्न आपल्याला कधी पडत नाही. आणि म्हणून परमेश्वराने या प्रत्येक तत्वज्ञानाच्या माध्यमातून आपला जीवन प्रवास अधोरेखित केलेला आहे. जीव आणि देवता सांगताना, प्रपंच आणि परमेश्वर सांगताना, यातले बरेच दृष्टांत परमेश्वराने सांगितलेले आहे. पूजनीय माईम भट 18 पुराण, वेद, भास्कर शास्त्र सारं अभ्यासलेलं होतं. सर्व अभ्यास असून मग ते अर्जुन देवाचं उदाहरण घ्या, पूजनीय माईम भट्टांचं उदाहरण घ्या, महादैसांचं उदाहरण घ्या, अनेक भक्तांचं, कोणत्याही भक्तांचं उदाहरण घ्या. हे मागत असताना, हे सांगत असताना अनेक संप्रदायामध्ये, अनेक धर्मामध्ये जीव सांगितलेला आहे, परमेश्वर सांगितलेला आहे, प्रपंच सांगितलेला आहे, पण देवता पदार्थ कोणत्याच धर्मामध्ये सांगितलेलं नाही, कोणत्याच संप्रदायामध्ये सांगितलेलं नाही. तो देवता पदार्थ परमेश्वराने आपल्याला सांगितलेला आहे, तो एक सिस्टमचा भाग आहे. जसं तुमचं गाव आहे, ते गाव चालवण्यासाठी सरपंच असतो, सरपंचाबरोबर सदस्य असतात, लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून दिलेले असतात, त्यांनी गाव चालवायचं असतं. मग लाईट आहे, पाणी आहे, रस्ते आहे, काही आडी अडचणी, या साऱ्या सुविधा देण्यासाठी त्यांची निवड आपण केलेली असते. त्यांना ग्रामसेवक असतो, तलाठी असतो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महाराष्ट्र राज्य, केंद्र सरकार, भारत सरकार, हे सारं जोडलेलं असतं. 2,000-5,000 लोकवस्तीचं गाव चालवण्यासाठी एवढी मोठी यंत्रणा राबते, एवढं मोठं ब्रह्मांड चालवण्यासाठी किती मोठी यंत्रणा असेल याचा विचारच आपण करत नाही. का? तर आपण आत्मकेंद्रित झालेलो आहे. माझं पाहिजे ना, मला सुख भेटतं आहे ना, मग शेजारशेशी मतलब नाही आपल्याला. त्याच्यामुळं आपण विचारच करत नाही, कारण आपली बुद्धीच तेवढी, ते मन आहे आपल्या इकडं, सरड्याची चाल कुठपर्यंत, कुंपणापर्यंत, व आपल्या सुखापर्यंत. आपल्याला ठेच लागली तर त्रास, आपल्याला बरं चाललंय ना, मग बाकीचं काय करायचं आहे. पण परमेश्वराने आपल्याला जो बोध दिलेला आहे, परमेश्वराने जी आपल्याला जाणीव करून दिलेली, परमेश्वराने जो आपल्याला धर्म दिलेला आहे, याचा मात्र आपण विचारच करत नाही. आणि म्हणून तुम्हाला जो बोध दिला, तुम्ही जो उपदेश घेतला आहे, तेवढ्या सहजासहजी नाही भेटला आहे तुम्हाला, पण त्याची किंमत तुम्हाला ओळखावं लागेल. त्याची किंमतच होत नाही. एखाद्या व्यक्तीला तुम्हाला मी सांगतो, मी कितीतरी प्रयोग केलेले, 18 पुराण, वेद, शास्त्र, भास्कर शास्त्र अभ्यासलेले लोक, त्यांच्याशी जेव्हा चर्चा करायला वेळ येतो, कधीतरी संधी येते, त्यांच्या लक्षातच येत नाही नेमकं मी काय सांगतो आणि त्यांना काय ऐकायचं. भक्ती का आणि कायसाठी करायची असते? का? तर बोध नाही. अभ्यास तर केला आहे, पण जोपर्यंत परमेश्वर स्पर्श करत नाही बोधाचं,
ज्ञानाचं तोपर्यंत त्या जीवाला कळत नाही. तुम्हाला परमेश्वराने ज्ञानयुक्त स्पर्श केलेला आहे, संबंध दिलेला आहे, म्हणून आपण एकमेकाचा आदर करतो, एकमेकाला दंडोत घालतो, आपण विशेषावरती का डोकं टेकवतो, परमेश्वराने संबंध दिलेला आहे, स्पर्श केलेला आहे, टच केलेला आहे. तसं गॉड टच आपलं म्हणजे परमेश्वराने स्पर्शित केलेला हा धर्म आपल्यापर्यंत पोहोचला आहे, पण आपण धर्मापर्यंत पोहोचलेलो नाही आज, म्हणून त्याची किंमत आपल्याला कळत नाही. चाललंय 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 आजचं उद्यावर उद्याचं परवावरती हे करत असताना जेव्हा आपण शाळेत मुलाला घालतो पहिलीतच, जर तो दुसऱ्या वर्षी पहिली तिसऱ्या वर्षी पहिलीत, आपण काय करू? तू शाळेत जातोय पासच होत नाही, जाऊन उपयोग काय, तू आता ये घरी. तसं जर आपलं होत असेल तर परमेश्वर सुद्धा तो बोध काढून घेतो, कारण आपण ते करतच नाही, जे करायला पाहिजे ते करत नसल्यामुळं आपण मळीनत्व आपल्यामध्ये येतं, आपण प्रमादी होतो, ती सृष्टी अशीच जाते, परत ती सृष्टीतून दुसऱ्या सृष्टीत येण्यापर्यंत कितीतरी जन्म कितीतरी नरक आपल्याला भोगावं लागतं. परंतु परमेश्वराने विस्मृतीचं आपल्याला खूप मोठं प्रेझेंट दिलेलं आहे, काल काय जेवलो आपण हे आपल्याला माहीत नाही, आपण विसरून जातो, म्हणून मागच्या जन्माचं आपल्याला काहीच माहीत नसल्यामुळं आज आपण मस्त आहे, उद्या काय होणार आहे हे आपल्याला दिसत नसल्यामुळं आपण मस्त आहे. परंतु जसं डोळे डोळ्याला स्वतः काहीच पाहत नाही, डोळे सर्वांना बघतात, बघा सर्व वस्तू पाहतात, पण डोळे डोळ्याला पाहतात का? आणि जर डोळ्यांनी डोळ्याला पाहायचं असेल तर काय करावं लागेल? आरशापुढं जाऊन बसावं लागेल की नाही, आरशापुढं जाऊन उभं राहावं लागेल, तेव्हा डोळे डोळ्याला पाहिजे. तसं या ब्रह्मविद्याशास्त्र म्हणजे परमेश्वराने दिलेला आपल्या जीवनाचा आरसा आहे, त्या ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये त्या ज्ञानामध्ये जेव्हा आपण जातो, ज्ञानाच्या पुढं आपण उभं राहतो, तेव्हा आपल्याला हे सारं कळतं, आपण आलो कुठून जाणार कुठं आहे. म्हणून अभ्यासाची गरज आहे, ज्ञानाची गरज आहे. आता तुमचे बरेचसे वयाच्या मानाने जर मी बघितलं तर आता तुम्हाला म्हटलं अभ्यास करा अभ्यास करा अभ्यास करा, कुठून होईल अभ्यास, कसा होईल अभ्यास, शाळेत गेले का नाही, कोणी जरी गेले असेल तर काय गेले विसरून. बरेच लोक आता तुम्ही सांगणार बाबा आम्ही आहे ना लीळा ऐकतो, कितीतरी सत्संग ऐकतो, लक्षातच राहत नाही. पण त्याच बाईला किंवा त्याच माणसाला जर विचारलं का तुमच्या भावाच्या मुलीच्या मुलाचं नाव काय, तर पटकन सांगा. ह्या गावातल्या पलीकडच्या त्या घरातल्या त्या पोराच्या त्या पोरीचं पोराचं नाव सांग, पटकन सांगा. का? तर आपल्याला इथं आवड निर्माण झालेली, वेच निर्माण झालेला, संसाराचा वेच आहे आप, हे आपले पण आपलं निर्माण झालेलं आहे. तुमच्या घरामध्ये हजारो वस्तू असतात छोट्या छोट्या, बायांच्या बरोबर असतं लक्षात, सुई कुठं ठेवली, बिबवा कुठं ठेवला, कोणती गोळी कुठं, कोणतं औषध कुठं, कोणत्या डब्यामध्ये कोणता मसाला, मिरची कुठं, मीठ कुठं, कूट कुठं, सारं माहीत राहतं. आता तुम्हाला जर विचारलं ना कोणत्या ठिकाणी काय सुई ठेवलेली, तुम्ही बरोबर कॉपरन कॉपर सांगाल, वस्तू सांगाल, बरोबर सांगा. माणसांचं आहे तसंच, कोणतं अवजार कोणत्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि कोणाला किती पैसे दिलेले आहे, कोणाकडून किती घ्यायचे आणि किती दिवसापूर्वी दिलेले हे मात्र बरोबर लक्षात राहील, पण कोणाला द्यायचं आहे हे मात्र आपल्या लक्षात राहत नाही, कारण तो ठेवतो ना लक्षात, घेणारा ठेवतो, आपण ठेवायचं काय गरज आहे. धर्मामध्ये आपलं तसंच आहे, घ्यायचं आपल्याला माहिती आहे, काय द्यायचं आपल्याला माहीत नाही आहे. का? तर त्यातून काय रिझल्ट भेटणार आहे आपल्याला लक्षात येत. धर्मातून काय पाहिजे आपल्याला ते घेणं आपल्याला बरोबर माहिती आहे, पण धर्मात परमेश्वराने आणल्यानंतर बोध दिल्यानंतर या धर्माला आपल्याला काय द्यायचं आहे आणि त्यातून आपल्याला काय फाटणार आहे हे मात्र आपल्याला माहीत नाही. व्यवहारामध्ये जसं वागतो ना आपण तसंच ती संस्कार तिथं लागली, ती सवयीचा माणूस गुलाम झालेला आहे, ती सवय आपल्याला इथं लागलेली. म्हणून तुमच्या जीवनामध्ये वैयक्तिक जीवनात असेल, सामाजिक जीवनात असेल, कौटुंबिक जीवनात असेल, तुम्ही कसे राहतात त्याच्यावरती या साऱ्या गोष्टी अवलंबून आहे. धर्म माणसाला विचार देत असतो, धर्म माणसाला संस्कार देत असतो, धर्म माणसाला परमेश्वराची ओळख देत असतो. आणि ही ओळख देताना देवता वर्ग सांगताना पूजनीय माईम भटांमध्ये सुद्धा संभ्रमा असतो होती, पूजनीय अर्जुन देवाकडे सुद्धा संभ्रमा असतो होती, महादाई सांगकडे सुद्धा संभ्रमा अवस्था होती. तेव्हा ते आम्ही करतो ना पूजा, तुम्ही म्हणताय ना एके परमेश्वर विना, आम्ही करतो, इंद्राची करतो, चंद्राची करतो, याची करतो, त्याची करतो. परमेश्वराने हत्तीचा दृष्टांत सांगितला आहे. गाव असतं म्हणजे गावात हत्ती आला आणि गावात हत्ती आल्यानंतर सारे लोक जातात बघायला, कारण जंगलातला प्राणी आहे, कधीतरी दिसणारा प्राणी आहे, पोरांना उत्सुकता, माणसांना उत्सुकता, म्हाताऱ्यांना उत्सुकता, सर्वांना उत्सुकता. तसं आंधळ्या लोकांनाही उत्सुकता आहे, त्यांना मन असतं की नाही, डोळे जरी नसले तरी
ते पाहिलं जातात, ते आंधळ लोक म्हणतात आपणही पाहिलं जाऊ हत्ती कसा असतो, चला आता डोळेच नाही पाहणार कशाने, मग ते स्पर्शाने पाहणार. एका आंधळ्याने काय केलं, शेपटीला हात लावला, एका पाटीनं हात लावला, एका पोटाने हात लावला, एकानी कानाला हात लावला, एकानी पायाला हात लावला, एकानी सोंडेला हात लावला, वेगळ्या अवयवाला हात लावले, येऊन बसले, गप्पा मारता म्हणे हत्ती बघितला का, म्हणे बघितला. ज्यांनी शेपटीला हात लावला तो म्हणे हत्ती खराट्यासारखा मी आत्ताच जाऊन पाहून आलो म्हटलं. ज्यांनी पायाला हात लावला तो म्हणे अहो तुम्ही खोटे बोलतात म्हणले, मी आत्ताच जाऊन आलो, वेड्यात काढता का, हत्ती तर खांबासारखा आहे म्हणे मी आत्ताच पाहून आलो. आता ज्यांनी कानाला हात लावला तो म्हणे हत्ती सुपासारखा आहे, ज्यांनी पाठीला हात लावला तो म्हणे हत्ती भिंतीसारखा आहे, ज्यांनी पोटाला हात लावला हत्ती पोत्यासारखा आहे, ज्यांनी सोंडेला हात लावला तो म्हणे हत्ती तर मुसळासारखा आहे. आता एक विचार त्यांचे होत नाही, एक विचार नसले तर वाद होण्याची शक्यता जास्तीत जास्त राहते. आपण दोन मित्र असतो तरी विचार जर नसेल, दोन भाऊ असेल विचार एकाच आहे वडिलांचे, पण विचार वेगळे, भांडणं होण्याला वेळ लागत नाही. आणि येतं आपण सर्रास बघतो, तिथंही त्यांचं असंच झालं, प्रत्येकजण आपापल्या विचारावरती ठाम आहे, भांडण व्हायला वेळ लागणार नाही. भांडण झालं, एक डोळस माणूस जातो काय करताय कशासाठी भांडताय, म्हणे असं असं, अरे म्हणे हत्तीची एक एक अवयव आहे, एकत्र येतील तेव्हा हत्ती तयार होईल. परमेश्वरांनी पूजनीय माईम भटांना अदृष्टांत सांगून देवता आणि परमेश्वर यातला फरक सांगितलेला आहे की ह्या परमेश्वराची एक एक शक्ती आहे, त्या शक्तीच्या पलीकडे जी महाशक्ती ती म्हणजे परमेश्वर आहे, त्याची तुला भक्ती करावं लागेल, त्यांना अनन्य भावी शरण जावं लागेल. आता हे तर काही तुम्हाला परमेश्वराने सांगितलं नाही, हे तर काही खूप मोठं तुम्ही वाचलं नाही अभ्यासलं नाही, तरी तुम्हाला हे का कळालं, का देवतेची भक्ती करायची नसते, देवतेच्या मंदिरात जायचं नसतं, देवतेचा प्रसाद खायचा नसतो. परमेश्वराने आपल्या गुरुवानी जे नामस्मरण दिले त्याचं स्मरण करायचं आणि आपलं आपलं देव आणि धर्म, हे कधी कळालं आपल्याला, कसं काय कळालं, आपाप कळालं, आपाप नाही कळालं, परमेश्वराने तुम्हाला बोध दिला, त्या बोधाद्वारे तुम्हाला ते उमटलंच, लक्षात आलं, समजलं, एखाद्याने अभ्यास करून घेतला असेल समजून. परंतु असे कितीतरी लोक खेड्यातले मी बघतो, वयस्कर, का त्यांनी कधी अभ्यास केलेला नसतो, कधी कोणाला काही जास्त विचारलेलं नसतं, कोणी डोकं लावलेलं नसतं, तरी उपदेश घेतलेला असतो, परंतु कळत न कळत त्यांनी केलेल्या क्रियेचं ते फळ परमेश्वराने दिलेलं आहे. पण प्रवेश घेतला आहे आता फक्त शाळेमध्ये, अभ्यास करावा लागेल, समजून घ्यावा लागेल, जाणून घ्यावा लागेल. आता अभ्यास म्हणजे काय, लगेच खूप मोठे पुस्तकं वाचायचे काय, अभ्यास म्हणजे आपल्या जीवनाचा अभ्यास, कसं वागावं, कसं राहावं, कसं बोलावं, कसा विचार करावा, असं केल्याने तसं होतं, तसं केल्याने तसं होतं. आणि समाजामध्ये राहत असताना अनुभवातून आपण शिकलेलो असतो. सर्वसामान्य लोकांचा विचार काय असतो ते धर्म सांगतो, सर्वसामान्य काय विचार करतो की धर्म खूप अवघड आहे. बघा तुम्हाला बरेच लोक सांगत असतील नाही, तुमचा धर्म खूप अवघड आहे हो, खूप अवघड आहे. त्यांना एकच प्रश्न विचारायचा, तू अमावशी पाळतो, पौर्णिमा पाळतो, शुभाशुभ पाळतो, ज्योतिषशास्त्र पाळतो, एकादशी आली, चतुर्थी आली, वट सावित्री आली, अजून काय काय सण आहे, बघा हजार सणांची एक लिस्ट काढता येईल तुम्हाला. ते सारे पाळतात का नाही म्हणे तुम्ही, म्हणे पाळतात, आम्ही तर काहीच पाळत नाही, आम्ही फक्त एक निष्ठ परमेश्वराची भक्ती करतो, अनन्य भावे परमेश्वराला शरण जाऊन परमेश्वराचं नामस्मरण करतो. मग आता आमचं सोपं का तुमचं सोपं, आमचं अवघड का तुमचं अवघड, इतकं सोपं आहे, पण आपल्यालाच कळालेलं नसतं, आपण होतो हा मग आमचं लय अवघड आहे, आमचा देव तुमचा देव, म्हणजे तो तर म्हणतोच म्हणतो अवघड, आपणही त्याच्या हाल हा म्हणतो, म्हणून लय अवघड आहे, तुला काही जमणार नाही, तसं काय हाल आहे, मोठं तीर मारून राहिला, याला काही कळत नाही, हा बी त्याच्या हाल हा म्हणतोय. सोपं गोष्ट आहे की तुम्ही काहीच करत नाही आणि तो सारं करतोय, त्याचं अवघड वाटायला पाहिजे, त्याचं अवघड दिसायला पाहिजे, पण आपल्याला आपलं अवघड वाटतंय. न करणाऱ्याला अवघड होय का, करणाऱ्याला अवघड आहे, परंतु आपल्याला परमेश्वराने हे सांगितल्यामुळं आपल्याला ते सोपं वाटतंय, परंतु आपल्याला ती मांडणी येत नाही, आपल्याला ते सांगता येत नाही. त्यांना ते अवघड वाटतंय, का अवघड वाटतंय, तर ती एक सवय पडलेली, कळत न कळत त्यांच्याकडून जी क्रिया घडायला पाहिजे ती क्रिया घडलेली नाही आहे, परमेश्वराने त्यांना स्पर्श केलेला नाही आहे. समाजात राहत असताना जर तुम्ही एखाद्याला सांगितलं का आपण काय करतोय, कोणती भक्ती करतोय, तर ते 100% पहिली प्रतिक्रिया त्यांची येत असते का, तुमचं खूप अवघड असतं आणि तुम्हाला बी ते अवघड वाटत असतं, परंतु करत असताना आता तुम्हाला ते सोपं वाटायला लागलेलं आहे. म्हणून जे तुम्हाला भेटलं आहे त्याची मात्र सर कशाचीच नाही, कोणालाच नाही, आणि
ती परमेश्वराची कृपा असल्याशिवाय ती कोणालाही भेटत, ते तुम्हाला भेटलेली. मग त्याचा उपयोग आता किती करायचा आणि कसा करायचा हे आपण समजून घेतलं पाहिजे. सर्वसामान्य माणूस काय विचार करतो, खूप अवघड, खूप अवघड. आता तुम्ही सर्वसामान्य असाल तर तुम्हाला धर्म अवघड वाटेल, कठीण वाटेल. त्याच्यापुढं थोडासा विचार काय करतो माणूस, धर्म एक आव्हान आहे, हे काही आयऱ्या गायऱ्याचं काम नाही, कोणाचंही काम नाही, सोपं काम नाही, पण परमेश्वराने सहाय्य केलं, परमेश्वराने कृपा केली, म्हणून मला धर्म समजलाय, कळालाय, आता मी त्याच्यावरती चालायला पाहिजे. हा थोडासा विचार करणारा माणूस, आणि त्याच्याही पुढचा एक विचार करणारा माणूस असतो जो स्ट्रॉंग बुद्धीचा असतो, स्ट्रॉंग विचाराचा असतो, तो म्हणतो अरे धर्म ही एक संधी आहे. मी अनंत जन्मात अनंत सृष्टीत कितीतरी नरक भोगले, कितीतरी दुःख भोगले, आता त्या दुःखातून निघण्यासाठी, त्या नरकातून निघण्यासाठी, परमेश्वराची प्राप्ती करण्यासाठी परमेश्वराने दिलेली आपल्याला खूप मोठी संधी आहे. बघा कितीतरी दिवस झाले गव्हर्नमेंट पोलीस भरतीच काढत नव्हतं, आता काढली पोलीस भरती एवढी मोठी, तर प्रत्येकजण काय म्हणतो ही लई मोठी संधी आहे, खूप मोठी भरती, चला प्रयत्न करा, प्रयत्न करा. प्रत्येकाचं सिलेक्शन होईल का तिथं? जो सातत्यपूर्ण प्रयत्न करेल, पूर्णपणे त्यांनी कष्ट त्याच्यात ओतून दिलं, तोच पोलीस होईल. तसंच अनेक गोष्टीच्या बाबतीत आहे, कोणतीही गोष्ट सहजासहजी भेटत नाही, सातत्यपूर्ण त्याच्यावरती तुम्हाला मेहनत कष्ट जर केलं तर त्यातून काहीतरी तुम्हाला भेटेल. मग संधी म्हणून धर्माकडे पाहण्याची प्रवृत्ती, विचारधारा आपली निर्माण झाली पाहिजे की अरे ही खूप मोठी परमेश्वराने कृपा केलेली आपल्यावर, जे कोणालाच कळत नाही ते आपल्याला कळालं, जे कोणाला समजलं नाही ते आपल्याला समजलं, जे कोणीच करत नाही परमेश्वराची भक्ती ती परमेश्वराची भक्ती आपण करतो आहे. जो परमेश्वर कोणाला लक्षात आला नाही तो माझ्या लक्षात आलेला आहे. ज्या परमेश्वराचं नाम कोणालाच भेटलं नाही ते मला भेटलं आहे. त्या परमेश्वराची भक्ती करत असताना अत्यंत सोपं आणि सरळ सांगितलेला धर्म मला समजला आहे. ही संधी आहे की आव्हान आहे की अवघड आहे सांगा बरं तुम्ही? इतकं सोपं आणि सरळ आहे, परंतु कोणत्या हेतूने कोणत्या उद्देशाने ते तुम्ही घेताय, समजून जाणून घेताय, त्याच्यावरती या साऱ्या गोष्टी अवलंबून. आणि उपदेश घेणं म्हणजे काय हे पहिले समजून घ्या, तेव्हा तुम्हाला धर्माचा अभिमान निर्माण होईल. आपल्याला धर्माचा अभिमानच नाही आहे का? तर धर्म आपल्याला माहीत नाही. जेव्हा एखादी गोष्ट माहीत होते त्याचे नफे तोटे फायदा सर्व आपण बघून घेऊ, वैशिष्ट्य लक्षणं, तेव्हा त्या गोष्टीचा अभिमान आपल्याला वाटतो. आपल्याला धर्म आपल्याला माहीत नाही, म्हणून उपदेश घेणं म्हणजे काय नेमकं हे आपल्याला लक्षात घेतलं तर मग आपल्याला धर्माचा अभिमान निर्माण होईल, परमेश्वराच्या भक्तीचा अभिमान निर्माण होईल. मग अडीअडचणी अनेक गोष्टी आपल्याला आजूबाजूला दिसतात, मोठे मोठे कार्यक्रम होताना दिसतात, टी व्ही लावली तरी मोठे मोठे कार्यक्रम होतात, अनेक गोष्टी होत राहतात, त्याचं आपल्याला काहीच आश्चर्य वाटणार नाही. महादाईसा एकदा अशाच दीपावली असते आणि ही दीपावलीला जात असताना भिक्षेला जातात त्या. आता साधक लोक साधे सरळ कपडे, दीपावली असो नाही तर इतर दिवस असो, आपण बोलता बोलता तर राजाला काय दीपावली, तशी साधकाला काय दीपावली काय आणि इतर दिवस काय, सारखाच राजा आणि साधक हा एकच असतो. कारण परमेश्वराने स्वतः अभिमान घेतलेला आहे की तुम्ही राजपुत्र किंगा, जे परमेश्वराचे साधक आहे ते राजपुत्र आहे म्हणजे राजेचे एक प्रकारे, त्याच्यामुळे त्यांना दीपावली काय आणि इतर वेळेस काय. महादैसा अशी दीपावळीची वेळ असते, भिक्षेला जातात, भिक्षेला जाताना त्यांना दिसतं आता दीपावली म्हटल्यानंतर घर सारवलेलं असतं, कलर केलेला असतो, लाईटी लावलेल्या असतात, तेव्हा आता लाईटी नव्हत्या मेणबत्त्या, नवीन कपडे गोड धोड सारं, त्या महादैसांनी बघितल्यानंतर त्यांना थोडासा हेवा वाटला, जीवमती आहे ह्यावा वाटला, काय यांची मजा आहे बाबा, नवीन कपडे गोडधोड खाणं पिणं मस्तपैकी. परंतु शून्य मिनटात त्यांचा विचार बदलला, ते म्हणतात तुम्ही नवीन कपडे घाला, गोडधोड खा, मस्त मजात राहा, झोपड्यावर बसून पाळणे घ्या, पण तुम्ही नवसाचे बोकडच, तुम्ही कापल्यात जाणार, तुम्ही नरकातच जाणार. आम्ही कोण? आम्ही स्वामी श्री चक्रधरांचे परमेश्वराचे भक्त आहोत. आम्ही जाणार कुठे? परमेश्वराच्या प्राप्तीला, परमेश्वराच्या आनंदाला. त्यांना अभिमान वाटला का तर ती जाणीव होती. आपल्याला जाणीव नाही आहे म्हणून आपल्याला धर्माचा अभिमानच नाही आहे, म्हणून आपण कोणत्याही गोष्टीनं आकर्षित होत, कोणत्या जगामधल्या छोट्याशा सायंटिफिकली आश्चर्यजनक तरी आपण बाव चळून जातो, पण परमेश्वराने तत्त्वज्ञानात सर्व आपल्याला सांगितलेलं आहे. आपली विचारधारा कशी आहे, आपले त्याच्या पाठीमागचं ज्ञान कसं आहे त्याच्यावरती ठरत असतं. सर्वसामान्य माणूस काय विचार करतो, मध्यम माणूस काय विचार करतो, कनिष्ठ माणूस काय विचार करतो, कोणत्या हेतूनी करतो, त्याच्यावरती या गोष्टी सर्व अवलंबून असतात. सर्वसामान्य माणूस काय विचार करतो की माझं काय,
मला काय, माझं सुख कशात मिळेल, म्हणजे थोडक्यात स्वार्थीपणाने सर्वसामान्य विचार करणार आहे. माझं घर कसं सुखी राहील, मला कसं भेटल, माझा कसा फायदा होईल. थोडासा बुद्धिवादी विचार करणारा माणूस काय विचार करतो, समाजाला काय भेटल, समाजाला मला काय देता येईल. त्याच्या पुढचा माणूस काय विचार करतो, थोडासा सुशीत असतो, तो म्हणतो देशाचं काय करता येईल, देशासाठी मला काय योगदान देता येईल. हे ऊर्धगतीचा विचार आहे. अधमती अधगती अधरती मतित्रय आपल्यामध्ये आहे. वाईट विचार करणं, वाईट चिंतन करणं आणि वाईट कृतीवर जाणं. बघा, लहान मुलं आहे शाळेत आपण घातल्यानंतर त्यांना शिक्षक कधी शिव्या शिकवतात का? आईवडिलांनी कधी शिव्या शिकवल्या आहे का? तुम्हाला तरी तुमच्या आईवडिलांनी कधी वाईट शिकवलं आहे का? पण भांडण झाल्यानंतर गावातल्या कोणत्याच बाईला तुम्ही आवरणार नाही. एवढं प्राबल्य तुमच्या त्या भांडणामध्ये, एवढं आवेशन, एवढे वादन, एवढे त्या शिव्या असतात. शिकल्या कुठून, आलं कुठून, हे आपल्यामध्ये मुळातच असतं. आता ते उलटं करायचं, चांगला विचार करायचा, चांगलं चिंतन करायचं, चांगल्या कृतीवर जायचं. आपण आहे काय आणि आपल्याला परमेश्वरांनी करायला काय लावलेलं आहे हे जर आपण समजून घेतलं तर परमेश्वराच्या या धर्माची जाणीव, बोधाची जाणीव, बोधाची किंमत आपल्याला कळेल. तेव्हा उपदेश घेणं म्हणजे काय आपल्या लक्षात येईल. आपल्याला उपदेश घेणं म्हणजे काय हेच माहीत नाही आहे. इतर लोक धार्मिकता करतात, आपण हे करतो. सकाळी मंदिरात येतो, संध्याकाळी मंदिरात येतो, अमावस्या पौर्णिमा असते, हे आपल्याला माहिती आहे. शाळेमध्ये पृथ्वी, सूर्य, चंद्र एकत्र आले एका रेषेत का अमावस्या होते. ज्यावेळी चंद्र आतमध्ये राहतो तेव्हा अमावस्या, जेव्हा पृथ्वी आतमध्ये राहते तेव्हा पौर्णिमा. हे सायन्सने आपल्याला सांगितलं आहे, तरी आपण ते पाळतो. पूर्वीचे लोक का पाळत होते, त्यावेळेस काहीतरी समजावं, लक्षात यावं, 15 दिवसांनी महिन्यांनी ती ओळख म्हणून त्याची आठवण ठेवत होते. तीच परंपरा आपल्यापर्यंत आली. आज आपण शाळेत जायला लागलो, डिग्र्या मिळवल्या, इंजिनियर झालो, डॉक्टर झालो, तरी अमावस्या पौर्णिमा आपल्या डोक्याच्या बाहेर जात नाही. का? तर आपल्यावरती तेवढा पगडा बसलेला आहे. पण आपण डिग्री घेतली पण सुशिक्षित झालो नाही. धर्माच्या अनुषंगाने सुशिक्षित होणं म्हणजे काय, की आपल्या जीवनाचा अर्थ कळून घेणं, आपल्या उपदेश घेण्याचा अर्थ करणं, परमेश्वराच्या भक्तीचा अर्थ समजून घेणं, अनन्यभावी शरण जाणं म्हणजे काय हे समजून घेणं, आणि त्यातून आपल्याला काय मिळवता येईल हे आपल्याला विचार करत करत जीवन जगणं. आपण कसा विचार करतो त्यावरती सारा हेतू आहे. 3 कामगार असतात. कामगार ते काम करत असताना बिल्डिंगचं काम चालू असतं, विटा व्हायचं काम त्या मालकाने त्याला दिलेलं असतं. एक सहजच तुमच्यासारखा शहाणा माणूस जात असतो, तो म्हणतो सहज यांना विचारू आपण तुम्ही काय करताय. आता त्याला दिसतंय, परंतु त्याला त्यांची परीक्षा घ्यायची होती, त्यांचा विचार काय हे समजून घ्यायचा होता. तो एकाला विचारतो तू काय करतो, म्हणे काही नाही, इकडून ज्या विटा उचलतो तिकडं विटा ठेवतो. त्याला जे काम सांगितलं त्याने ते सांगितलं. दुसऱ्याला विचारतो तू काय करतोय, काही नाही म्हणे, मी 500 रुपये रोज कमवतोय. प्रश्न एकच आहे, उत्तर मात्र दुसरं. तिसऱ्याला विचार तू काय करतो, म्हणे ही बिल्डिंग मी बांधतोय. तुमची विचार कशी आहे त्याच्यावरती तुमची प्रगती ठरते. जो कामगार असतो ना, जो विटा उचलीत होता ना, तो आयुष्यभर बिगारीच काम करतो. जो 500 रुपये कमीत होता ना, तो काय विचार करतो मला 700 कसे भेटतील, 1000 कसे भेटतील. तो पैशानी थोडासा प्रगतीला गेला. आणि तिसरा जो होतो ना, तो व्यावसायिक झाला, मोठा बिल्डर झाला. तुमचं ध्येय कसं धर्म करण्याच्या पाठीमागचं, तुम्हाला फक्त सांसारिक सुख मिळवायचे आहे का, परमेश्वर प्राप्ती करायची आहे का, कायमच्या नरकातून निघायचं आहे का, आत्तापुरतं सुख उपभोगायचं आहे, याच्यावरती सर्व काही ठरतं. प्रश्न एकच आहे. तसं बोध तर सर्वांना दिलेलं आहे. तुम्हालाही बोध आहे, आम्हालाही बोध आहे. तुम्ही जे नामं घेता तेच आम्ही घेतो, जे तुम्ही भक्ती करता तीच भक्ती आम्ही करतो. मग पुढं सरकणं हे जे आहे हे तुमच्या विचारावरती अवलंबून आहे, तुमच्या ध्येयावरती अवलंबून आहे, तुमच्या उद्देशावरती अवलंबून आहे. म्हणून धार्मिकता करत असताना आपण का करतो आणि कशासाठी करतो, उपदेश घेतलाय म्हणजे नेमका काय करतोय आपण, परमेश्वराने नामं दिलंय म्हणजे ते नाम कोणाचे कशाचे, ते नाम काही सहजासहजी कोणाचे, वैयक्तिक एखाद्या व्यक्तीचे का, आमदाराचे का, खासदाराचे का, मंत्र्याचे, नाही. जो अनंत ब्रह्मांडांचा नायक परब्रह्म परमेश्वर, ज्यांनी अव्यक्ती स्वरूपी त्या नामाचा स्वीकार करून अभिमान घेतला आणि व्यक्त झाल्यानंतर आपल्या भक्ताकरवी त्या आपल्यापर्यंत ते नाम पोचवलंय, त्या नामाने परमेश्वराला अभिमान निर्माण होतो, त्या नामाचं स्मरण आपल्याला करायचं आहे. इतकं सोपं आणि सरळ, पण तरीही नामस्मरणाव्यतिरिक्त आपण कितीतरी काही गोष्टी करतो.
किती कर्मकांड करतो, किती अंधश्रद्धा करतो, किती विधी करतो, त्याच्याशिवाय आपला धर्मच नाही आपण समजतो. कितीतरी विडे आपण आजपर्यंत वाहिले असतील, प्रत्येकाने विडे वाहिलेले. सकाळी यायचा विडा, दुपारी यायचा विडा, अमावस्या आली विडा, पौर्णिमा आली विडा, पोराला आजारी झाला विडा, पुरीला नवरा भेटत नाही विडा, पोराचं लग्न होत नाही विडा, सून नीट वागवत नाही विडा, पोरगं होत नाही विडा, विडे वाहून वाहून एवढे जाम झालो आपण. पण कधी असं म्हटले का तुम्ही, कधी असा विडा ठेवला आहे का, मला देव व्हावा, देवाचा आनंद भेटावा, परमेश्वराचा मुक्ती मिळावी, परमेश्वराचं उमट व्हावा, असा कधी विडा वाहिला आहे का सांगा बरं, हात वर करा कोणी, वाहिला आहे का असं कोणीच नाही आहे का. तर आपल्याला देवच नको आहे. जर देवाकडून सारं भेटत तर देव घेऊन काय करायचं आपल्याला. परंतु देव मिळवण्यासाठी देवानी देव दिलेला आहे आपल्याला, देव मिळवण्यासाठी देवानी देव सांगितला आहे आपल्याला, देव मिळवण्यासाठी देवानी बोध दिला आहे आपल्याला, लक्षात घ्या. बाकीचं तर हे जनरल स्टोअर्स आहे, आपल्याला भेटणारच आहे. एक राजा असतो, राजा, त्या राजाला सहज एकदा उक्की, आता राजाच आहे, ते म्हटले जनतेसाठी काहीतरी करायची इच्छा आहे. प्रधानाला तो सांगतो का तुम्ही काय करा, उद्या सांगा दवंडी पिटवा, सकाळी 9 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कुणीही राजवाड्यात येऊ शकतं आणि कोणती वस्तू घेऊन जाऊ शकतं, म्हटलं तुमचा म्हणे, काय हरकत नाही. दवंडी पिटवली, मजा वाटली सर्वांना, त्यांनी साऱ्या वस्तू सोनं नाणं काय असेल ते सर्व राजवाड्यात मांडलं. मांडल्यानंतर जो तो यायला लागला ती म्हणली संधी मोठी, लुटायचं जे आता जो आला लागला, आता त्याला जे वाटलं ज्याची जी बुद्धी आहे त्या बुद्धीप्रमाणे ही वस्तू उचल, ती वस्तू उचल, ती वस्तू उचल. एक मुलगी असते छोटीशी, ती राजवाड्यात आल्यानंतर ती कोणालाच हात लावत नाही, ती राजालाच हात लावते, राजा तू माझा. आता राजा तू माझा म्हटल्यानंतर राजाच्या साऱ्या वस्तू तिच्या झाल्या ना. राजाने आदेश दिला, कोणी काहीच नेऊ नका म्हटले, मी हिचा म्हटल्यानंतर या वस्तू हिचा. परमेश्वराने या साऱ्या जगामध्ये साऱ्या वस्तू मांडलेल्या आहे, पण आपण परमेश्वराला हातच लावित नाही, परमेश्वर घेतच नाही, परमेश्वराला मिळवतच नाही. आपण काय करतो, गाडी पाहिजे, घर पाहिजे, सून पाहिजे, पोरगा पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, आणि सारं देवाकडून मागून मागून घेतल्यानंतर मग म्हणजे नसते झाले ते बरे झाले असते, कधी कळतं, पेकटात लाट मिळाल्यावर. कनाशीचा ब्राह्मण आहे, परमेश्वराने त्याच्याकडे गेल्यानंतर 3 दिवस परमेश्वराची त्यांनी खूप सेवा केली सुंदरपैकी, आणि सेवा केल्यानंतर देवच प्रसन्न झाले. आता देवाला प्रसन्न करणं एवढं सोपं नाही आहे, परंतु त्यांनी ते केलं. प्रसन्न झाल्यानंतर देव म्हणतात माग, मी प्रसन्न झालो, काय मागायचं. आता देव प्रसन्न झाल्यानंतर काही मागू शकतो ना तो, पण त्याची बुद्धी तेवढीच, त्याच्या डोक्यात एकच की माझं लग्न नाही झालं अजून. बरं, लग्न करून काय उपयोग, नुसता लग्न झाल्यावर मुलगा तर झाला पाहिजे, म्हणजे प्रत्येकाला शंका राहते बघा. बरं, मुलगा होऊन उपयोग काय, त्यालाही मुलगी भेटली पाहिजे. आजकाल किती अडचणी आहे, म्हणजे त्यावेळी अडचणी असेल म्हणूनच त्यांनी ते मागितलं ना. बरं ठीक आहे म्हणे, ते भेटलं तर भेटलं, सारं भेटल, पण खायला दूध पाणी काही पाहिजे का नाही, म्हटले. तो इतका हुशार आहे, आपल्या इतकी हुशार आपणच. आपणही याचं एका विड्यात 20 रुपयाच्या विड्यामध्ये किती किती काय काय मागितलं, याचं सहज तुम्ही चिंतन करा. 20 रुपयाचा विडा राहतो, परंतु 50 लाखाचा बंगला बांधून घेतो आपण देवाकडून. 20 रुपयाचा विडा राहतो, परंतु पोराचं लग्न, पुरीचं लग्न, त्यांचे पोर, सारे 20 रुपयाच्या विड्यात आपण सारे मागून घेतलेले. तो ब्राह्मण आहे, आपल्यापेक्षा हुशार नव्हता, कमी नव्हता. तो म्हणले देवा तुम्ही प्रसन्न झालेचे, तुम्ही म्हणताचे, तर काय करा, सुनेच्या हातातून ताक भात मला खायला द्या. सून आता याचंच लग्न नाही होईल अजून, किती हुशार आहे बघा. आता सून पाहिजे म्हटल्यानंतर पहिले याचं लग्न झालं पाहिजे, लग्न झालं तर मुलगा व्हायला पाहिजे, मुलगा झालं तर त्यालाही बायको भेटायला पाहिजे. बरं, त्याच्या बायकोच्या हाताने ताक भात त्यांनी मागितलं, तर ताक भात म्हणजे काय, गाई आल्या, म्हशी आल्या, त्यांना चारायला जमिनी आल्या, एका शब्दात सारं मागून घेतलं. त्या ब्राह्मणापेक्षा काय आपण कमी हुशार आहे का, 20 रुपयात काय काय मागवतो, किती काय काय मागवतो आपण. बरं, तो विडासला जो नारळ असतं ना, ते नारळही काही नवीन आणलेलं नसतं, घरातलंच असतं कुठंतरी, चालू विडात ठेवायचं ना, काय देवाला काय कळतं आहे, देवाला काय समजतं आहे. तेच नारळ पुन्हा पुन्हा ठेवलं, पुजारी बा परत तेच प्रसाद देतो, प्रसाद घेऊन परत घरी जातो, 8 दिवसांनी परत तेच नारळ आपल्याला विड्याला आणतो. किती हुशार आहे बघा. देव म्हटले हे तर कर्मवशी तुला भेटणारच आहे बाळा, कर्मवशी तुला भेटणार आहे.
म्हणजे आपण जे पूर्वी कर्म केलेले त्यांनी आपला आज जन्म भेटलेला आहे. जसं महिनाभर काम केलं तर पगार भेटतो, शेती केली फळ भेटतं, जे बी केलं ते आपल्याला उद्या भेटतंच ना. तसं पाठीमागच्या कर्माने आजचा जन्म भेटलेला आहे. कर्मवशी सकळे पावे एक वाचूनही परमेश्वर मात्र भेटत नाही. तो तुला आज भेटला, आता तू माग काय मागायचं, मी प्रसन्न झालो. तीन वेळा देवाने म्हटले का काय मागायचं, माग काय मागायचं, माग. पण बाळा काय म्हणायला तयार आहे, पण तो हेच पाहिजे मला, कारण आपल्या डोक्यात तेच आहे ना. आणि आपण हे उपदेश त्याच्यासाठीच घेतला आहे. देवा बाबांनी सांगितलं उपदेश घे बाई, तुझं भलं होईल. भलं होईल ना, मग देऊन टाका बाबा उपदेश, चांगलं होईल. नाही तर आपण इकडं तिकडं पाहिलं राहतो, त्यांनी उपदेश घेतला चांगलं झालं, चला आपणही घेऊन टाका, आहे की नाही. तर ब्राह्मणाला देवानी तीन वेळा सांगितलं, तरी ब्राह्मण म्हणतो तेच द्या तेच द्या. आणि देवाचा नाविलाज झाला, तसंच तू म्हटले ठीक आहे, काय हरकत नाही. देव पुढं गेले, मग बाईसा होते, बाईसा चिकित्सक म्हणले, यांनी केलं कल्पवृक्षाच्या याच्याप्रमाणे म्हणे, साळ्याच्या दृष्टांताप्रमाणे. बाईसा म्हणते काय बाबा साळीचा दृष्टांत काय, तर जो साळी असतो ना कपडे विणणारा, त्याला एक वेव असतं, म्हणजे एक लाकूड असतं त्याला वेव म्हणतं. म्हटले एक तो साळी असतो तो जातो वेव आणायला मार्केटमध्ये. आता मार्केटमध्ये गेल्यानंतर दुकान उघडायला जरा वेळ होता, तो काय करतो गावाच्या बाहेर एक झाड असतं त्या झाडाखाली आराम करू म्हटलं. आणि नंतर जाऊ दुकान उघडल्यानंतर तो आराम करतो, वरती पाहत होतं फांदी दिसते अशी सरळ, तो म्हणतो काय सुंदर वेव होईल. आता ते कल्पवृक्ष असल्यामुळे ते लगेच खाली पडतं. ते म्हटलं अरे वा बरं आहे, पैसे बी खर्चायची गरज नाही, मार्केटमध्ये जायची गरज नाही, रिटर्न. तो कल्पवृक्ष म्हणतो मी अरे प्रसन्न झालो, मी कल्पवृक्ष आहे, तुझ्या कल्पने तुझ्या मनात येईल ते मी तुला देऊ शकतो, माग काय मागायचा. ते म्हटले हे तुटलं फुटलं तर परत मार्केटमध्ये नको यायला, पैसे खर्च करायला नको, एखादं अजून दे. देव म्हणतात अरे हे तर तुला भेटणारच आहे. म्हणून देव कळाला, देव समजला, देव लक्षात आला, देवानी बोध दिला, परमेश्वराचं नाम भेटलं. मग काय सांसारिक सुख मागावे काय, सांसारिक सुख तर पूर्वकर्माने आपल्याला भेटलेलेच आहे. जो पोरगा व्हायचा तोच जन्माला आलेला आहे. जी सून यायची तीच येणार आहे. ती त्रास देणारी होती तर ती त्रासच देऊ राहिली. त्याच्यासाठी धार्मिकता करायची काय गरज नाही, ते तुम्हीच मिळवलेलं आहे. मागच्या जन्मामध्ये तुम्ही सून होत्या, तुम्ही सासूला त्रास दिला, आता ती परतफेड चालू आहे. त्याच्यामुळं त्याच्यात काही बदल होणार नाही. त्याच्यासाठी देवदेव करू नका, स्मरण करू नका. देवाला देव मिळवण्यासाठी स्मरण करा, चिंतन करा. नाही तरी तुम्ही भेटल्यानंतर काय भेटतात, तुझी सून काय आणि माझी सून काय, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आहे. पण तुम्ही दोघी असतानाच बोलत जा, सुनेंच्या कानावरती जाऊ देऊ नका, त्रास वाढल, ते लक्षात घ्या. हे सांगण्याचं तात्पर्य काय का, पूर्वकर्माने आपल्याला जे भेटायचं ते भेटलंय, त्याच्यावरती रडून गागून उपयोग काय, रडून करायचं काय. म्हणून परमेश्वराचं स्मरण करा, नामस्मरण करत असताना परमेश्वराला मागा. उपदेश कशासाठी आहे, काय हे समजून घ्या, जाणून घ्या, आणि त्यातून मिळवायचा प्रयत्न करा. परमेश्वर म्हणतात देव भेटला, देव कळाला, तर देवाचं ज्ञान मागावं, ज्ञानाचं प्रेम मागावं, देवाचा आनंद मागावा, जलमृतीचा फेरा चुकावा, देवाचं दास्य भेटावं, असा विचार करावा. आपण कधी तो विचार केलेला नाही आहे. देव भेटला आहे ना, देव कळाला आहे ना, मग बस देवाकडून काय काय मागता येईल तेवढं मागतच राहायचं. जेव्हापासून उपदेश घेतला आणि उपदेश घेण्याच्या अगोदरसुद्धा आपली मागायची शेपटी काही कमी झालेली नाही आहे, ती वाढतच चालली, वाढतच चालली. देव म्हणतो हा कधीतरी देत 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 कधीतरी म्हणल का माझं पोट भरलं, आता मी समाधान झालो, देवा आता मला काही नको, तू काय नाही दिलं मला, सारं दिलं, आता आता फक्त आणि फक्त तू मला पाहिजे. तोची व्हावं, तोची भेटावं, ही प्रवृत्ती, ही विचारधारा, हे ध्येय, हा उद्देश आपला कधीतरी निर्माण होईल याच्यासाठी लागते समाधान. आणि हे समाधान आपल्याकडं नाही आहे. आणि ते समाधानाची काही गोळी मार्केटमध्ये भेटणार नाही. डॉक्टर का गेले समाधानचं इंजेक्शन द्या, समाधानची गोळी द्या, नाही. ती विचाराने भेटेल, ती ज्ञानाने भेटेल. आणि ते ज्ञान परमेश्वराने तत्त्वज्ञानात तर आपल्याला सांगितलेलंच आहे. त्याच्यामुळे या साऱ्या ज्या गोष्टी आहे, ही भक्ती करत असताना परमेश्वराच्या ज्ञानवाचक भक्ती करायला लागते. जे जसं आहे तसं जाणून समजून उमजून करायची राहते. अंदाजाने भक्ती आपण करायची नसते. अंदाजाने भक्ती केली तर चुकण्याची शक्यता असते. शेती आपण अंदाजाने करतो का, स्वयंपाक आपला अंदाजाने करतो का, नाही. कोणत्या भाजीला काय करावं लागतं हे आपल्याला बरोबर माहीत असतं. चिकित्सा आपल्याकडं भरपूर असते, उत्सुकता आपल्याकडं भरपूर असते. हजार प्रश्न विचारून आपण ती गोष्ट आपण बरोबर घेतलेली असते. आपण फसल्या जाणार नाही याची आपण काळजी घेतलेली असते. अंदाज आपला चुकणार नाही याची सर्वात जास्त काळजी घेतलेली असते. परंतु धार्मिकता ही सुद्धा अंदाजाने करायची असते, ज्ञानवाचक करायची असते, अचूक करायची असते, योग्य करायची असते. त्याची पद्धत, त्याचं ज्ञान,
हे सारं समजून उमजून करायचे असते. त्यातून परमेश्वराने वज्रकिटकीच्या दृष्टांतातून आपल्याला खूप सुंदरपैकी हे समजावलेलं आहे की एखाद्याला रोग झाला म्हणे वज्रकिटकीचा. आता तो डॉक्टरकडे जातो, आपल्याला डोकं दुखायला लागल्यानंतर आपण डॉक्टरकडे जातो, तो डॉक्टर काय करतो, सकाळ दुपार संध्याकाळ 3 दिवसाच्या गोळ्या हे पथ्य जा. आपण ते करतो पण डोकं दुखणं काय आपलं बंद होत नाही, मग आपण दुसऱ्या डॉक्टरकडे जातो. दुसऱ्या डॉक्टर काय करतो, तसंच करतो, तो काही चेकअप करत नाही. आणि मग आपण म्हणतो ह्या डॉक्टर झाला तो डॉक्टर झाला, आता आपण शहरात जाऊ, मोठ्या डॉक्टरकडे जाऊ, MD डॉक्टरकडे जाऊ. तिथं गेल्यानंतर तो लगेच गोळ्या औषध देत नाही, तो म्हणतो तुमचं डोकं दुखतं आहे, कशाने दुखतं आहे आपण बघू. आता पहिलं तर डोकं आहे का नाही पाहू म्हटले, नंतर मग का दुखतं हे पाहू म्हटले, मग तो X-ray काढतो, MRI काढतो, ब्लड चेक करतो, किती 5-7-8-10 हजार चेकिंगमध्येच लावतो. आणि मग त्याच्यासमोर सारे रिपोर्ट आले का कोणता रोग आहे हे त्याला कळतं, आणि त्या रोगांबरोबर तो औषध देतो, ते औषध घेतलं तर आपण बरं होतो. पण पहिल्या डॉक्टरांनी काय केलं, मग ते बी औषध देते, यांनी औषध दिले, मग त्या औषधाने का बरे नाही झाले, त्यांनी अंदाजाने औषध दिले. एकाला रोग माहीत होता पण औषधं कोणते हे माहीत नव्हते, देत राहिला साईड इफेक्ट होणार. दुसऱ्याला औषध माहीत होतं पण रोगच माहीत नव्हता, देत होता अंदाजाने, आपणही घेतो साईड इफेक्ट होणार. तसं आपण जर अज्ञानापोटी धार्मिकता केली, जी आज तुम्ही धार्मिकता करताय ती जर अज्ञानापोटी केली, विधी करताना अविधी जर घडला, तर एवढा मोठा परमेश्वर कळून सुद्धा आपण धर्मापासून जाऊ शकतो, नरकाला जाऊ शकतो. साईड इफेक्ट म्हणजेच नरकप्राप्ती, साईड इफेक्ट म्हणजेच दुःख. म्हणून अंदाजाने कोणतीच गोष्ट जर भौतिक जगात करत नाही तर धार्मिकता अंदाजाने करून चालेल का? त्यासाठी परमेश्वराने जे सांगितलंय ते करावं लागेल, आणि जे सांगितलंय ते करण्यासाठी काय सांगितलंय त्यासाठी अभ्यास करावा लागेल. मग लीळाचरित्र आहे, सूत्रपाठ आहे, दृष्टांतपाठ आहे, भगवद्गीता आहे. आता वाचता येत नाही मग काय करायचं, ऐकायला सत्संग आहे नाही, काय करायचं, देवाने दिलेलं नामस्मरण आहे, त्या स्मरणावरती निष्ठा ठेवून स्मरण करायचं आहे. मग स्मरण करताना की आपण गुपचूप स्मरण करतो काय, डोळे उघडे राहतात, गाठी ओढत राहतो, या रे त्याला चारा टाक, ते पोरगं तिकडं चाललं, गाठी ओढत राहतीन, कामं सांगायला चालू राहत, गाठी ओढताना सून माझ्याविषयी तर काही बोलत नाही, ती तर काही माझ्याविषयी बोलत नाही, तो तर काही माझ्याविषयी बोलत नाही, एकाग्रता नाही. म्हणजे डोळे उघडे ठेवून सारं आपण पाहतो, आणि डोळे बंद करून सुद्धा आपल्याला परत तेच दिसतं. डोळे बंद केल्यानंतर आपल्याला ते दिसलं नाही पाहिजे. परमेश्वराच्या ह्या अनन्य भावे शरण गेल्यानंतर तो परमेश्वराची आपल्याला लीळा आठवली पाहिजे, मूर्ती आठवली पाहिजे, त्याचं चिंतन आपल्याकडून घडलं पाहिजे. परंतु ते घडत नाही का, तर ती सवय नाही. जे डोळे उघडे ठेवून आपण पाहत राहतो ते डोळे बंद केल्यानंतरही आपल्या मनात तेच येतं, तेच हृदयात येतं. त्याच्यामुळे त्यातून आपल्याला जर बाहेर पडायचं असेल तर ज्ञानाशिवाय पर्याय नाही. आणि आपल्याला परमेश्वराने तर शाळेत तर घातलेलं आहे. जसं लहान मुलाला आपण शाळेत जायचं का नाही विचारत नाही, तो जन्माला आला म्हणल्यानंतर त्याला शाळेत घालावंच लागतं असं समजून आपण शाळेत घालतो. तसं परमेश्वराने आपल्याला शाळेत घातलं आहे म्हणजे बोध दिलेला आहे, प्रवेश तर दिलेला आहे, आता मात्र करायची वेळ आपली आहे. मग स्मरण करा, अभ्यास करा, चिंतन करा, चुकीचं योग्य अयोग्य समजून घ्या, जाणून घ्या, तरच धार्मिकता करता येईल. अन्यथा धर्म एवढा छोटा नाही आहे का, सकाळची संध्याकाळची देवपूजा, काहीतरी क्रिया, काहीतरी स्थानं, कधीतरी नामस्मरण, आणि कधीतरी कधीतरी असं नाही. परमेश्वर जीवन जगण्यासाठी आपल्याला जो धर्म दिलेला आहे तो वर्तमान काळासाठी नाही, भविष्य काळासाठी. आज पण तो उपयोगी पडणार आहे, काल पण तोच उपयोगी पडलेला आहे. तुमच्या इथपर्यंत आलेला प्रवास सोपा नाही आहे. कळत न कळत तुम्ही संस्कारातून केलेल्या ज्या क्रिया, त्या क्रियेचं फळ योग्यता वाढत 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 इथपर्यंत पोहोचले तुम्ही. आज जे केलं तर ते उद्यासाठी उपयोगी पडणार आहे, ते पुढं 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 जात राहणार आहे. परंतु आपण म्हणतो 10 गेले आणि 5 राहिले, आता काय राहिलं, असं नाही आहे. जे 5 राहिले तेच महत्त्वाचे राहिले, परंतु ते बी आपण देतोय कुठं आणि कोणाला देतोय, कशासाठी देतोय हे आपल्याला माहीत नाही का? तर आपल्याला देव समजला नाही, धर्म कळाला नाही, धार्मिकता काय आणि कशासाठी उपदेश घेणं म्हणजे काय हे लक्षात आलेलं नाही. म्हणून अभ्यासाशिवाय पर्याय नाही. तत्त्वज्ञान आता उद्या पण सकाळी 2 दिवस 17 आहे कंटिन्यू सकाळी. उद्या किती वाजता, 9 वाजता सकाळी, 9 ते 10 वाजता 17 आहे. सकाळी 9 वाजताबरोबर 17 चालू होऊन जाईल. एक व्यक्ती असो, 10 व्यक्ती असो,
आज तुम्ही पहिलं सत्र असल्यामुळं आलेले आहे, पण उद्या येताना मुलांना घेऊन या, सुनांना घेऊन या, तर त्यांना शहाणं करणं गरजेचं आहे. तुम्हाला सांगून का उपयोग आहे, तुम्ही तर शहाण्याच आहे. त्यांना शहाणं केलं तर तुम्हाला फायदा होणार आहे. तुम्ही येताना त्यांना घेऊन, नाही तर तुम्ही करा कामं, आम्ही जातो मंदिरात बाबाचा सत्संग ऐकायला. तेवढा टाईमपास होईल आणि काम थोडं कमी होऊन जाईल, कारण भेटेल, दोन दिवस सुटका भेटेल. तसं नका करू, घरच्यांना घेऊन या. घरचे शहाणे झाले तर तुम्हाला थोडासा उपयोग होईल, फायदा होईल. त्यांना त्यांच्या जीवनाचं कळल, कर्तव्य कळल, समजेल, जाणीव होईल. मग नाही तर तुम्ही त्यांच्या पाठीमागे देव करा देव करा देव करा, ते करत नाही. स्मरण करा स्मरण करा, करत नाही. उपदेश घ्या उपदेश घ्या, घेत नाही. सुना आल्या उपदेश घ्या, घेत नाही. त्यांना समजणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाला उद्या घेऊन या. उद्या सकाळी 9 ते 10 सत्र होईल. तुमचे काही प्रश्न असतील तरी तुम्ही विचारू शकता. संध्याकाळी परत 8:30 अशा टायमिंगला सत्र, असे 2 दिवस कंटिन्यू 4 सत्र होणार आहे. वेगवेगळे विषय घेऊन पुढं पुढं आपण जाऊ आणि नंतर समाप्ती होणार आहे. तत्त्वज्ञान सांगण्यासारखं खूप मोठं आहे, परंतु तुम्हाला समजेल, कळेल, तुमच्या डोक्यात घुसेल अशा पद्धतीने मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर यावरती काही प्रश्न असेल तर विचारा तुम्ही. काही प्रश्न नाही आहे. सर्वच उपदेशी का हात वर करा बरं. बिगर उपदेशी कोणी आहे का? तुम्ही आहे, तुम्ही बिगर उपदेशी आहे तरी तुम्ही आले, चांगली गोष्ट आहे. तुमच्या घरचे कोणीच उपदेशी नाही आहे का? नाही आहे. बरं बरं बरं, मग धार्मिकता तर करत असाल ना कोणती तरी. प्रत्येक कार्यक्रम अटेंड करता, कोणताही कार्यक्रम असो जायचं. म्हणजे धार्मिक कार्यक्रम का सामाजिक कार्यक्रम? धार्मिक कार्यक्रम. तुमचा धर्म कोणता आहे? हिंदूचे. हिंदूंचा मूळ ग्रंथ कोणता? मूळ ग्रंथ कोणता हिंदूंचा? भगवद्गीता. सर्वच नाही, भगवद्गीताच फक्त. भागवत नाही, भगवद्गीता. भागवत म्हटलं का लगेच रस्ता चेंज होऊन जातो. एका अक्षराने माणूस चेंज होऊन जातो, आलं का लक्षात? त्याच्यामुळे भगवद्गीता ती जर वाचली, समजून घेतली, जाणून घेतली, तर तुम्हाला धर्म धार्मिकतेचा अर्थ कळेल. धार्मिकता करणार आहे तर हजारो लोक आहे, तुम्हाला आत्ताच मी सांगितलं. त्याचा उद्देश काय, त्याचं पर्पज काय, रिझन काय, कारण काय, काहीतरी पाहिजे ना कारण. कारणाशिवाय काहीच होत नाही, कोणतीच गोष्ट कार्याला येत नाही. मग ते कारण जर आपल्याला माहीत नसेल आणि तुम्ही तर म्हणता आम्ही सर्वच करतो, आम्ही सर्वच करतो आहे. सर्वच नका करू, समजून उमजून जे करायचं ते करा. हे लक्षात घ्या, ती जाणून उमजून करून घ्यायचं करा. अन्यथा धार्मिकता करणारे तर तुम्हाला सांगितले हजारो लोक आहे, परंतु त्याचा पर्पज जर माहीत नसेल, उद्देश माहीत नसेल, तर त्या करण्याला काय अर्थ. समाजामध्ये अनंत संप्रदाय आहे, अनंत धर्म आहे, अनंत विचारधारा आहे. या विचारातून परमेश्वरांनी सांगितलेला सुपर हायवे परफेक्ट म्हणजे भगवद्गीतेतून मागितलेलं तत्वज्ञान. गीतेत अर्जुन देवाला परमेश्वर स्पष्ट सांगतात की तू धार्मिकता का करतो, कशासाठी करतोय, पहिले समजून घे. तुला जलमृतीचा रोग लागलेला आहे, त्यातून बाहेर पडायचा असेल तर तुला भक्ती हा त्याच्यावरती रामबाण उपाय. आणि ती भक्ती कोणाचीही करून उपयोग नाही. आनंद भावे मला शरणी, देवतेची भक्ती केली तर देवतांना प्राप्त होशील, पुण्य संपला परत जलमृतीच्या फेऱ्यात त्याच तुला ढकलतील. भूतांची केली तर भूतांना, पित्रांची केली तर पित्रांना, पण आनंद भावे मला शरण आला तर निसंशय मी तुला जलमृतीच्या फेऱ्यातून काढील, तुला जलमृतीला परत येऊ देणार नाही. कोण सांगते? स्वामी श्री कृष्ण महाराज. अशी एकमेव परमेश्वर आहे. यांनी 11व्या अध्यायामध्ये विश्वरूप दाखवलं. शेवटच्या अध्यायात प्रॉमिस केलं जीवाला, अर्जुन देवाला निमित्त करून आपल्याला, की अनन्य भावे जर मला तू शरण आला तर तुला जनमुक्तीच्या फेऱ्यात येऊ देणार नाही. त्या देवाची भक्ती सोडून तुम्ही किती केलं तर काय उपयोग आहे, कारण देवाने सांगितलं. असा कोणत्या देवतेने का तुम्हाला सांगितलंय का ये बाबा शरण, मी तुला हे देतो, मी तुला ते देतो. बरं, आता तुम्ही शेती करत असाल, आता तुम्ही कोण नोकरी करता का? नोकरी करता, शेतीच करता. आता शेती करता, कोणी नोकरी करता, कोणी व्यवसाय करता, पैसा तर भेटतो ना त्यातून. आणि त्या पैशातून घर चालतं, धार्मिकता करायची गरज काय पडली तुम्हाला? कशासाठी केली? नाही केली धार्मिकता तर काय फरक पडणार तुमच्या जीवनामध्ये? समाजामध्ये असे कितीतरी लोक आहे धार्मिकता करतच नाही, निरीश्वरवादी आहे की नाही. मग त्यांच्या जीवनात काही फरक पडला का? काही फरक नाही पडला.
परंतु प्रत्येक गोष्ट समजून उमजून तुम्ही शेती करताय, ज्ञान आहे त्याच्या पाठीमागं. या बाया स्वयंपाक करताय, पाठीमागं ज्ञान आहे. मिरची मीठ किती टाकायचं, कधी फोडणी करायची, कशी करायची, याचं ज्ञान आहे. प्रत्येक गोष्ट ज्ञानाशिवाय होत नाही, तसं अध्यात्म ज्ञानाशिवाय कसा होईल. आणि परमेश्वराने स्वतः श्रीमुखी सांगितलं, विश्वरूप दाखवून स्वतःची ओळख दिलेली आहे. जीव देवता प्रपंच आणि परमेश्वर चार पदार्थ सांगितले, या चार पदार्थावरती खांब उभा आहे. मानव संप्रदाय क संप्रदाय म्हणून नका पाहू, धर्म म्हणून बघा तेव्हा तुमच्या लक्षात येईल. मुक्तीचं साधन म्हणून बघा तेव्हा तुमच्या लक्षात येईल. परमेश्वराच्या प्राप्तीची दिलेली परमेश्वरांनी संधी आहे हे म्हणून बघितलं, नॉलेज मिळवलं तेव्हा तुमच्या लक्षात येईल. आपण काय करतो, नाही मानव संप्रदाय यांचं असं असं, आमचं असं असं, त्यांचं तसं तसं. आम्ही 18 पुराण वेद शास्त्र उपनिषद आणि अजूनही आमचं संशोधन चालू, याच्या व्यतिरिक्त जर चांगलं काही असेल तर आम्ही हे बी सोडायला तयार आहे, कारण आम्हाला देव पाहिजे. पण याच्या व्यतिरिक्त जर नाहीचे तर सोडणार कसं काय. तुम्ही सांगा आम्हाला, दाखवा आम्हाला, आम्ही हे सोडतो का नाही बघा. यूट्यूबवरती जा, कितीतरी विचार, कितीतरी संप्रदाय, कितीतरी ज्ञान देणारी माणसं तुम्हाला भेटतील, पण त्या विचारातलं कन्फ्युजन क्लिअर करणारं तुम्हाला कुणीच भेटणार नाही. संभ्रमावस्थेतून काढणारं तुम्हाला कुणीच भेटणार नाही. स्ट्रेट फॉरवर्ड रस्ता दाखवणारं तुम्हाला कुणीच भेटणार नाही. उपदेश घेणं म्हणजे परमेश्वराची भक्ती करणं, उपदेश घेणं म्हणजे सर्व धर्माचा, सर्व विचाराचा, सर्व कर्माचा त्याग करून अनन्यभावे परमेश्वराला प्राप्त करण्यासाठी केलेली क्रिया म्हणजे उपदेश घेणं. उपदेश घेणं म्हणजे काय, डोक्यावर डोंगर उपजायचं आहे काय. आता तुम्ही संस्कारी म्हणून इथं आलेले, तुम्ही काय असे समजले नाही मानव संप्रदायाचा कार्यक्रम आहे, मंदिर आहे, असं काही तुम्ही समजले नाही. संस्कार आहे तुमच्यावर, त्याच्यावर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल, हा विचार तुमच्या डोक्यात नाही आहे. परंतु ही दिशा जी आहे ना, ही दिशा परमेश्वर देतो आहे. त्या दिशेने चालणं, सातत्यपूर्ण समजून उमजून घेऊन आणि मग त्यावरती आरूढ होणं हे महत्त्वाचं आहे. परंतु इतकं सोपं नाही आहे. अयतुक भूतभजन घडलं, तुम्ही कळत न कळत केलेली क्रिया जर परमेश्वराने स्वीकारली असेल तर तुमच्या डोक्यात ती घुसल. आता MECB वरून लाईट आहे म्हणून या लाईटी चालू आहे ना, फॅन चालू आहे ना, आणि आता MECB वरून लाईटी बंद, लाईट जर बंद झाली तुम्ही किती बटणं दाबले लागणार आहे का. तसं वरतून जर कनेक्शन असेल परमेश्वराचं तुमचं तर आमच्या सांगण्याला अर्थ आहे, नाही तर आम्ही किती तुमचे बटणं दाबले तरी त्याला काय उपयोग नाही आहे. ते कनेक्शन तिकडूनच असतं, ते कनेक्शन तिकडूनच राहतं, त्याच्यामुळं काही हरकत नाही. 2 दिवस आहे, तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर विचारू शकता. चर्चाही समजून घेणं, उमजून घेणं, कोणतीही गोष्ट आणि जे योग्य ते लगेच मिळवणं, ते लगेच स्वीकारणं, जे अयोग्य ते लगेच सोडणं. कारण परमेश्वराने दिलेली बुद्धी, त्या बुद्धीचा वापर तुम्ही भौतिक जगामध्ये किती विचार करता. कोणी काहीतरी दिलं तर तुम्ही लगेच विश्वास ठेवता का. एखादी वस्तू मार्केटमध्ये आणायला गेल्यानंतर कोणत्या कंपनीची, तिचा कलर काय, गॅरंटी किती, वॉरंटी किती, त्याची किंमत किती, किती चिकित्सा असते. या बाया लुगडे आणायला जातात ना, 4च लुगडे घ्यायचे का 2च लुगडे घ्यायचे, 10 दुकानं पाहत आणि त्या दुकानाला वरून दुकानदाराला सांगतात आम्ही घरी नेतो, जर घरच्यानं नाही आवडलं तर परत बदलून देत असेल तरच आम्ही नेऊ. फसल्या जाऊ नये, किती चिकित्सा आहे. सहजासहजी कोणीच कोणावर विश्वास ठेवत नाही. इथं परमेश्वर स्वतः अवतार घेऊन, आपल्या धर्माचं तर हेच वैशिष्ट्य आहे, परमेश्वर स्वतः ह्या जीवासाठी जीव होऊन जीवाचे देह धर्म जीवधर्म स्वीकारून अवतार घेतात. वाडोवेडी फिरतात अधिकारी, जीवाला निमित्त करून स्वतःची ओळख देतात, धर्म आणि अधर्म सांगतात. जीव देवता प्रपंच परमेश्वर याची ओळख देतात, एक भरपूर वैशिष्ट्य आहे. कुठं, कोणत्या धर्मामध्ये. कोणी म्हणतं मी प्रेषित आहे, कोणी म्हणतं मी पुत्र आहे, कोणी म्हणतं मी तीर्थकार आहे की नाही. परमेश्वर कुठंच नाही आहे, इथंच आहे. आणि तिथे बी जर आपण असूनही बी जर वाट चुकत असेल तर ते असण्याला काय अर्थ आहे, आणि परमेश्वराने दिलेल्या जीवनाला काय अर्थ आहे. म्हणून ओळखा, समजून घ्या, जाणून घ्या. ते आपलं असं रेल्वे पटरीवरती राहतं, थांबा बघा आणि मग जा, आहे की नाही. मग आपण तिथं थांबतो, इकडं तिकडं पाहतो ट्रेन नाही आलेली, मग जातो. आणि जर इकडं तिकडं नाही पाहिलं तर काय होतं, ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. तसे आपल्या जीवनाचा ॲक्सिडेंट जर झाला तरी हे सोपं नाही आहे. त्या ॲक्सिडेंटने तरी तोंड हातपाय तुटल फुटल, डॉक्टरकडे जाऊ रिपेअर होईल. परंतु हे ऑपरेशन जर झालं तर अनंत जन्म, कुत्रा मांजर डुक्कर म्हैस बैल चतुर्विध नरक ते संपलं का, स्थावर नरक, हे झाडं झुडपं याच्यात सारे झाडं हे काही नुसते निर्जीव आहे का.
त्याच्यातसुद्धा सजीवता आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जीव आहे हे शास्त्र सांगते आणि सायन्सनेसुद्धा प्रूव्ह केलेलं आहे. सायन्सनेसुद्धा प्रूव्ह केलं आहे की याच्यामध्ये जीव आहे का नाही. आत्ता आत्ता 3-4 वर्षापूर्वी शोध लागला की या झाडाची जर फांदी मोडली ना, फांदी तोडली ना, त्याच्यासुद्धा आवाज येतो. अत्यंत कमी डेसिबलचं औषध यंत्र शोधलं का जर तुम्ही फांदी तोडली, त्याला पाणी कमी झालं तर त्याच्यातून सुद्धा आवाज येतो, तो आपण ऐकू शकत नाही. त्या मशीनद्वारे त्यांनी ते संशोधन केलं. सायन्स हे कंटिन्यूस शोधतं आहे. त्या सायन्सलासुद्धा शास्त्राची प्रेरणा आहे. शास्त्र म्हणतं आहे ना असं आहे, तर मग बाप दाखवणं तर श्राद्ध कर, बघू प्रयोग करून खरंच आहे का. बाकी सायन्स जे बी डेव्हलप होतं आहे हे सर्व शास्त्रात अगोदर आहे, ती प्रेरणा आहे. म्हणूनच तर शोधण्याचा प्रयत्न करताय. त्याच्यामुळं जीवन इतकं सोपं नाही आहे. तुम्हाला जे भेटलं आहे ते अत्यंत प्रयासाने, परमेश्वराच्या कृपेने, परंतु निर्णय मात्र तुम्हाला घ्यायचा आहे. कारण जीव स्वतंत्र आहे, प्रत्येक जीव स्वतंत्र आहे. कोणालाही कानाला पकडून आपण काही सांगू शकत नाही, काही करू शकत नाही. संत ज्ञानेश्वरांनी बी तेच सांगितलं आहे. ज्ञानेश्वरी लिहिली संत ज्ञानेश्वरांनी, ती ज्ञानेश्वरी काय, श्रीमद भगवद्गीतेचा मराठी अनुवाद आहे. त्यांनी तर अत्यंत परखडपणे सांगितलंय, म्हणले गावाच्या बाहेर बसणारी वेश्या असते, कुंकू असतं, मंगळसूत्र असतं, पण ती कोणाची माहिती का म्हटलं. तसं तुम्ही सोमवारी इकडं जाता, मंगळवारी तिकडं जाता, शनिवारी आणखीन कुठंतरी जाता, चतुर्थी आली, एकादशी आली, चालूच आहे म्हटले. म्हणली वेश्या भक्ती तुम्ही सोडून द्या, संत ज्ञानेश्वर सांगताय. एकच भक्त अनेकांची भक्ती करणारा तो प्रत्यक्ष अज्ञान आहे म्हटले. 18 पुराणे, 4 वेद आहे, 5 शास्त्र आहे, उपनिषद आहे, आग लागो अशा ज्ञानाला म्हटलं. का तर त्यातून तुमची मुक्ती भेटणार नाही, उलट त्यातून कर्म जोडून तुम्ही नरकाला जाणार आहे म्हटले. मग आग लागो अशा ज्ञानाला, मग ज्ञान ते कोणतं म्हणले, एक संजीवनी वनस्पती जर तुम्हाला भेटली, सर्व रोगांवर रामबाण उपाय, तर या गाडीभर मुळ्यांची काही गरज आहे का म्हटलं. हे कोण सांगते, संत ज्ञानेश्वर. गाडीभर मुळ्या म्हणजे 18 पुराणं, वेद, शास्त्र, उपनिषद, अनेक संप्रदायाची विचारधारा, एक संजीवनी म्हणजे श्रीमद भगवद्गीता. ती जर तुम्हाला भेटली, त्यातून तुम्हाला जर साऱ्या रोगांवर रामबाण उपाय, परमेश्वर प्राप्ती, तर बाकीचा हात लावायची गरज आहे का. एकाच औषधाने जर सारेच औषध रोग जात असतील, तर बाकीच्या प्रत्येक औषधासाठी, प्रत्येक रोगासाठी काही वेगवेगळं औषध घेण्याची गरज आहे का. काही गरज नाही. संजीवनी वनस्पती, धर्म म्हणजे संजीवनी वनस्पती, जिवंत करणारी. स्वामी श्री चक्रधरांनी कलियुगात परमेश्वराचा अवतार घेऊन येतं तत्वज्ञान सांगितलं. आता 4 दिवस वेगवेगळ्या विषयावरती आपण बोलणारच आहोत. त्यावेळेस तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर नुसतं मी बोलेल, तुम्ही ऐकाला असं नाही आहे, ही चर्चा आहे. तुमच्याकडूनही मला काहीतरी शिकता येईल, ऐकता येईल, विचारत चला. जे पटलं आहे ते स्वीकारत चला, जे अयोग्य आहे ते आम्हाला आमचं देऊन टाकत चला, काही अडचण नाही. 4 दिवस नाही तरी, आता तुम्ही नाही म्हटले तरी मी बोलणारच आहे. तुमची इच्छा नसली तरी तुम्ही ऐकणारच आहे. त्याच्यामुळं ऐकायचंच असेल तर नीट ऐका, अन्यथा काही उपयोग नाही आहे. आलं का लक्षात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी दंडवत हो.